नमस्कार सरिता, तुझं सर्व काहीमध्ये खूप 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 स्वागत आहे. खूप मनापासून थँक्यू. तुझे पॉडकास्ट मी बघत असते आणि 2.1 मिलियनहून अधिक यूट्यूब सबस्क्रायबर्स, 582 मिलियन व्ह्यूज आणि हजारो लोकांना घरच्या घरी झटपट आणि चवदार रेसिपीज शिकवणं, हे आहे सरिताज किचनचं यश. बाहेरचं जे स्ट्रीट फूड असतं ना, ते एवढं टेस्टी का लागतं? बाहेर जेव्हा आपण जातो त्यांना शेवटी त्यांचा बिझनेस करायचा असतो. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात बटर वापरलं जातं, शिवाय टेस्टिंग पावडर वापरली जाते. घरी करताना ते अगदी छान होतं, पण आपल्याला कुठेतरी कमी वाटतं. तुला आवडणारी अशा कुठल्या डिशेस आहेत? सगळंच. म्हणजे ढोकळ्याची गंमत सांगते. माझ्या नवऱ्याला ढोकळा खूप आवडतो. मला यायचाच नाही ढोकळा. म्हणजे काय माहिती, तो एकतर कच्चा राहायचा किंवा फुगायचाच नाही, चपटा व्हायचा. मी म्हणायचे माझाच असा का होतो? तीच रेसिपी आहे जी सरिताज किचन मध्ये सगळ्यात जास्त बघितलेली, जिला ऑलमोस्ट 1.5 करोडपेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. काही जणांना ना बघून कळतं ह्याच्यात मीठ कमी आहे. ते कसं ग? मला ना सगळ्या बायकांना स्वयंपाकाचा का कंटाळा येतो? असं वाटतं की कुकिंगला स्किल्स लागत नाहीत, त्यामुळे त्याला तितकं अप्रिसिएशन पण मिळत नाही. मला ते रोजच करायचंय, मला कुणी त्याचा पगार देत नाही. आपले ही तरुण मुलं मुली आहेत की ज्यांना वेळच नसतो, तर ब्रेकफास्ट मधल्या अशा काही रेसिपीज सांग, झटपट होणाऱ्या आणि टेस्टी. उदाहरणार्थ थालीपीठ करू शकता, मखाणे खाऊ शकता, राजगिऱ्याचा लाडू पण असतो, तर राजगिऱ्याच्या लाह्या सुद्धा मिळतात. बाहेरून जे लोक मागवतात ते का मागवतात? ज्यांना मला वाटते स्विगी वगैरे मागवण्याची सवय आहे, काही दिवस ठरवा की मी बाबा 2 महिन्यातून 2 वेळाच मी बाहेरचं जेवणार. ते एक एक इन्ग्रेडियंट सांगतील आणि त्याच्यातनं पटकन काय करता येईल. पहिलं आहे जांभूळ, जांभूळ आईस्क्रीम, जांभूळ कुल्फी पण करता येईल, शेवग्याच्या शेंगा, सूप, कढी, कारलं, कारल्याची भाजी, कारल्याचे कुरकुरीत काप पण छान होतात, कोकम, कोकम सरबत. सोलकढी. आपण हॉटेलमध्ये जायचो आणि तेव्हा म्हणायचं की अगदी किती घरच्यासारखं झालंय नाही का, आणि आता आपण तेच घरी म्हणतो अगदी हॉटेलसारखं झालंय. फक्त मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं. आता नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध यूट्यूब चॅनल सरिताज किचनच्या निर्मात्या सरिता पद्मन. ब्रेकफास्टच्या हेल्दी, टेस्टी आणि झटपट होणाऱ्या रेसिपीज कोणत्या? पार्टीसाठी मेनू कसा ठरवायचा? बायकांना स्वयंपाकाचा कंटाळा का येतो? घरी बनवलेले पदार्थ हॉटेलसारखे टेस्टी का होत नाहीत? अशा आपल्याला पडणाऱ्या प्रश्नांबद्दल आमच्या खूप छान गप्पा रंगल्या. ज्यांना ज्यांना स्वयंपाकाची किंवा चविष्ट खाण्याची आवड आहे त्यांनी हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघा. आणि सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला जाणून घेऊया सरिताकडून तिच्या पाककलेचं रहस्य. नमस्कार सरिता, तुझं सर्व काहीमध्ये खूप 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 स्वागत आहे. नमस्कार. आणि खरंच खूप मनापासून थँक्यू. तुझे पॉडकास्ट मी बघत असते आणि मला इथं बोलवलं त्याचा मला खरंच खूप आनंद झालाय. आणि तू पुण्याहून आलीस. ऑल द वे. Yes. थँक्यू सो मच. मला तुला असं विचारायचं आहे की पूर्वी आपण हॉटेलमध्ये जायचो आणि तेव्हा म्हणायचं की अगदी किती घरच्यासारखं झालंय नाही का, आणि आता आपण तेच घरी म्हणतो अगदी हॉटेलसारखं झालंय. तर मला सांग की हे बाहेरचं जे स्ट्रीट फूड असतं ना, ते एवढं टेस्टी का लागतं? खरं तर बाहेर बघ, आपण घरी करायला बघतो की आपण चला हॉटेलसारखा दाल तडका करूया किंवा हॉटेलसारखी आपण बटर रोटी करूया किंवा तू सँडविच म्हण किंवा थालीपीठ. आता हा तर एक घरगुती पदार्थ आहे, पण तोच जर तू एखाद्या ठेल्यावर जाऊन खाल्लास तर तू म्हणशील हा कसला भारी मस्त खुसखुशीत झालेला आहे. आणि हा घरी केला तर मात्र छान चवदार होतो, पण त्याला काहीतरी आपल्याला वाटतं की हां इसमें कुछ तो कम आहे. याचं कारण सांगते. बाहेर जेव्हा आपण जातो त्यांना शेवटी त्यांचा बिझनेस करायचा असतो. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात बटर वापरलं जातं, शिवाय टेस्टिंग पावडर वापरली जाते. हे तर सर्रास चालतं आजकाल. म्हणजे काय असतं ते? एक्झॅक्टली मलाही माहिती नाहीये की ते काय असतं, पण मी ऐकलंय की टेस्टिंग पावडर शिवाय जेवण चांगलं होतच नाही. आणि बरेच रेस्टॉरंटमध्ये टेस्टिंग पावडर वापरली जाते. आणि मग त्यामुळं आपण ती घरी आणत नाही, आपण ती घरी करत नाही. त्यामुळं मग कुठेतरी चवीमध्ये फरक पडतो आणि आपलं घरचं जेवण आपण हॉटेलसारखं करायला जातो, पण ते तितकं अगदी त्या लेवलपर्यंत पोहोचू शकत नाही. शिवाय काही टेक्निक्स असतात. आता आपण कितीही म्हटलं तरी भरपूर असं बटर घालू शकणार आहे का? आपल्याला माहिती आहे ठेल्यावर थालीपीठ दिलं की इतकं भरपूर असं बटर लावून दिलं जातं. स्पॉन्ज डोसा मिळतो, लोणी स्पॉन्ज डोसा. त्याच्यामध्ये लोणी जे
आपलं पारंपरिक पद्धतीने काढलेलं लोण्यापासून केलं पाहिजे. पण त्यांच्याकडे ते साधं लोणी असतं, तेच असं भरमसाठ दिलं जातं. मग ऑफकोर्स त्याची चव जास्त चांगली लागणार. पण आपण जेव्हा घरी करायला जातो, आपण म्हणतो की हॉटेलसारखं करूयात. पण त्यावेळी मग आपण ठरवून पण हे नाही करू शकत आणि म्हणतो नको नको एवढं कशाला. तसं आपल्याला आपल्या डोळ्याच्या मागे झालेलं असतं ना ते, त्यामुळे आपल्याला माहिती नसतं की एक्झॅक्टली त्याच्यामध्ये किती कॅलरीज आहेत, किती बटर घातलंय, किती जास्त तेलामध्ये मसाल्यांमध्ये ते केलेलं आहे. त्यामुळं घरी करताना हॉटेलसारखं करायला आपण जातो, ते अगदी छान होतं, पण आपल्याला कुठेतरी कमी वाटतं कारण त्याच्यात नको असलेल्या गोष्टी प्रमाणापेक्षा जास्त वापरलेल्या असतात. आणि मला असं वाटतं आपण बाहेर जे खातो म्हणजे कुठले पंजाबी पदार्थ मागवला किंवा काही, तरी त्याच्यामध्ये ना किती म्हटलं तरी हिडन शुगर असते, मीठ जास्त असतं. म्हणजे त्यांच्यामध्ये सगळ्या टेस्ट खूप जास्त असतात ना, मीठ, साखर, तिखट. तर मला सांग की कुठलाही पदार्थ असेल ना, तर मी कुठेतरी वाचलेलं की आधी गोड असला तरी पण त्याच्यात थोडं मीठ टाकतात का? म्हणजे एखादा हो. पदार्थ खायला चविष्ट कसा करतात? म्हणजे त्या सगळ्या चवीचं बॅलन्स कसं करतात? आता उदाहरण देते बरं का, आपण पुदिन्याची चटणी करतो. पुदिना चटणी खरं तर असते पुदिन्याची, पण त्याच्यामध्ये कोथिंबिरीचा वापर जास्त केला जातो, पण आपण त्याला म्हणतो पुदिना चटणी. कारण तो एवढूसा पुदिना इतका स्ट्रॉंग असतो आणि त्यामुळं अगदी थोडा वापरला तरीसुद्धा त्याची चव आपल्याला त्या पदार्थामध्ये जास्त लागते. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्याला बऱ्याच कुटुंबांमध्ये बघ साखर वाटते की साखर कशाला घालायची, सगळी चव जाते त्याची. पण प्रत्येक पदार्थाचा व्यवस्थित बॅलन्स असेल ना, तर तो पदार्थसुद्धा तितका चवदार होतो. उदाहरणार्थ पुदिन्याच्या चटणीमध्ये तू थोडीशी साखर घातलीस ना, ती चव आपोआप बॅलन्स होते. आणि बाहेरचे जे पदार्थ असतात त्याच्यामध्ये बघ काही वेगळे असे मसाले वापरले जातात. जसं की तू ऐकलं असेल बघ, कुठेतरी आपल्याला व्हेजिटेबल स्टॉकचे असे छोटे छोटे क्यूब्स मिळतात किंवा चिकन स्टॉकचे काही क्यूब्स मिळतात. त्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये सोडियम असतं, जे पदार्थाला असं म्हणतात की टेस्टी करतं. उदाहरणार्थ काही असे मसाले पण मिळतात बाजारामध्ये, जे रोजच्या भाजीमध्ये वापरले जावेत असं सांगितलं जातं. पण मग ते कुठेतरी चवीला पण चांगले चव पण चांगली देतात, पण कुठेतरी नेहमी वापरायला चांगले नसतात. त्यामुळं मग कधी कधी बाहेरचं अन्न आपल्याला जास्त चांगलं वाटायला लागतं आणि घरामध्ये अगदी सेम टू सेम तसंच कर, पण कुठेतरी गडबड वाटते. आणि मग तो बॅलन्स साधण्यासाठी आपल्याला सगळ्या चवी त्याच्यामध्ये असाव्या लागतात. उदाहरणार्थ मी पुदिन्याच्या चटणीचं सांगितलं, त्याचा स्ट्रॉंगनेस बॅलन्स करण्यासाठी तुला थोडीशी साखर, 1 चमचा का होईना पण साखर घालावी लागते. त्याशिवाय ती चटणी अगदी छान होणार नाही. दुसरं म्हणजे आता तू म्हणालीस की प्रत्येक गोड पदार्थात मीठ घातलं जातं का? तर हो, घातलं जातं. बऱ्याच पारंपरिक रेसिपीजमध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे की तुम्ही खीर केली ना, शेवटी किंचित अगदी 1 चिमूट की 2 चिमूट मीठ घाला. त्या पदार्थाला ना एक त्याचा जो गोडवा खुलून येतो. कारण फक्त जेव्हा तुम्ही गोड खाता, मग ते गुळाचं असेल, साखरेचं असेल किंवा अजून कुठलंही काही वापरलंय, तुम्हाला तो एक कंटिन्युअसली तो गोडवा तुमच्या जिभेवर जाणवतो. पण हलका मिठाचा त्याच्यामध्ये तडका टाकला ना तुम्ही, की त्या गोडव्याला पण कुठेतरी तो कट करतो आणि ती चव आपल्या जिभेवर येते. उदाहरणार्थ तू आमरस कर. आमरसात आंब्याचा स्वतःचा गोडवा असला की मी शक्यतो साखर नाही घालत, पण किंचित मीठ घाल त्याच्यामध्ये आणि थोडंसं तूप, वितळवलेलं तूप. इतकं सुंदर लागतो आमरस. मीठ नसेल ना की लगेच चुटकीसरशी कळतं की याच्यात मीठ नाही घातलेलं. अगदी चिमूटभर मीठ घालायचं, तेवढं सुद्धा त्या गोडाला छान बॅलन्स करतं. पण मग गोड पदार्थ, आता तू गोडाबद्दल बोलते म्हणून विचारते की साखरेचं केलं आणि गुळाचं केलं तर त्याच्या काय कन्सिस्टन्सी, चवीत तर थोडा फरक कळतोच. पण तुला काय वाटतं कुठले गोड पदार्थ करावेत? आता बऱ्याचदा बघ, दुधामध्ये तू कुठलाही पदार्थ करते ना, तर शक्यतो साखरच घातली जाते. तू त्याच्यात गूळ घालायला गेलीस तर ते दूध गुळामुळं फाटतं. कारण गुळाला बघ हलका एक आंबूस चव असते आणि कुठलाही आंबट पदार्थ दुधाला फाडतो. त्यामुळं गुळामुळे बऱ्याचदा बघ, गुळाचा चहाचं बरंच फॅड आत्ता पण चालू आहे. बऱ्याच आधीपासून गुळाचा चहा चांगला असतो म्हणतात. पण आता मी काही स्पेशालिस्ट नाही किंवा मी त्यात एक्सपर्ट नाही आहे, पण मी असं बऱ्याच डायटिशियनकडून ऐकलेलं आहे की गुळ आपण काय म्हणतो, साखर नको, गुळ आपला पारंपरिक आहे, हेल्दी आहे. पण साखरेने समजा 100% तुम्हाला शुगर होणार आहे, तर गुळाने फक्त 20% कमी होईल, असं मी बऱ्याच ठिकाणून ऐकलेलं आहे. नाही, गूळ आणि साखर दोन्ही मिळून कॅलरी तेवढ्याच मिळतात. बस, हां. त्यामुळं फक्त की गुळामध्ये कमी केमिकल्स असतात. साखर करताना जास्त केमिकल्सचा वापर केला जातो कारण ती खूप रिफाईन केली जाते. त्यामुळं फरक एवढाच आहे. अदरवाईज तुम्हाला जर शुगर आहे म्हणून तुम्ही गुळ खात असाल तर मला नाही वाटत की ते त्यामध्ये काही चुकीचं आहे, तथ्य चुकीचं आहे. आहे ते. हो. पण मग असं तू काही रेसिपीज असतील का तुझ्या की ज्याच्यामध्ये तू मध घालतेस किंवा मेपल सिरप घालतेस? कारण
तुझा काहीतरी मग तुझा भर पारंपरिक डिशवर असतो, तर मग तुझ्या त्या गोडाच्या कोणत्या तुझ्या ट्विस्ट्स आहेत गोड पदार्थांच्या? शक्यतो मला पारंपरिक पदार्थ आहे ना अगदी जसा आहे तसाच बनवायला आवडतो. त्याच्यामध्ये उगाचच मध घालणं. कारण असं आयुर्वेदात पण असं म्हटलेलं आहे की मध खरं तर गरम करून खाऊ नये किंवा गरम पाण्यामध्ये दुधामध्ये खाऊ नये. त्यामुळे मला जर आता खीर करायची आहे तर ऑफकोर्स मी त्याच्यामध्ये मध घालणार नाही. आणि मला वाटतंय की तुम्हाला तो पदार्थ खायचा आहे ना, तुम्ही पारंपरिक पदार्थ आहे, गोड पदार्थ तुम्ही रोज तर नाही खाणार. मग कधीतरी खायचा आहे तर जसा आहे तसा खा ना. त्याला उगाच तोडून मोडून काहीतरी करून खाणं. मग त्यापेक्षा तुम्ही जेव्हा खायचं आहे तेव्हाच खा, पण तो जसा आहे तसा खा. अगदी सारखं सारखं खायचं आहे मग ते पण बरोबर नाही. कारण आता तू बघ, आता मला ते आपण आल्यावर पण ह्याच्यावर बोललो होतो की जेव्हा पूर्वी बघ लाडू फक्त दिवाळीतच व्हायचे किंवा चकली फक्त दिवाळीमध्येच होणार, चिवडा फक्त दिवाळीतच होणार. पण आजकाल या गोष्टी सर्रास केल्या पण जातात आणि काय म्हणतात त्याला, सर्रास विकत सुद्धा मिळतात. की करणं पण एक ठीक आहे ग एक वेळ, की 6 महिन्यातून एकदा तू रव्याचे लाडू केले. पण जर बाजारातनं रेडीमेड आणले तर ते किती हेल्दी आहेत. आणि या गोष्टींचं मग महत्त्वच राहिलेलं नाही आहे. दिवाळीला लाडू फक्त खायला मिळायचा म्हणून पूर्वीचे लोक वाट बघायचे. पण आता कधीही खायला मिळतो, त्यामुळं मग काही त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, तारतम्यच राहिलेलं नाही आहे कुठल्याही गोष्टींचं. हो, पण आता हे जे डिलिव्हरी पार्टनर्स आहेत, त्यामुळे तुम्ही काहीही मागवू शकता. म्हणजे मनात आलं तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी मागवा, मनात आलं तर तुम्ही मोमोज मागवा. तर तुला काय वाटतं की हे जे म्हणजे तोच प्रश्नावर मी जरा परत येते की खरं सांगू का, मला एक असा प्रश्न पडतो की बाहेरून जे लोक मागवतात ते का मागवतात? कारण चवीसाठी मागवतात, वेळ वाचण्यासाठी, की का मागवतात? ते डिपेंड आहे. काही जणांना वाटतं की आता आपण म्हणलो की बाहेरचंच आपल्याला जास्त आवडतं. तर तुला माझं जे प्रोफेशन आहे त्यातून कळलं असेल की मला बाहेरचं मागवायला ॲक्च्युली नाही आवडत. आणि एकदा माझ्याही बाबतीत असं झालं होतं बरं का. म्हणजे आता बऱ्याच जणांना असं वाटतं की माझं काम कुकिंगचं आहे, तर माझा सगळा स्वयंपाक म्हणजे मी कधीच बाहेरून काय ऑर्डर करत नसेल. पण मलाही वाटतं कधी मी कधी रेस्टॉरंटमध्ये गेले तर मला विचारत, अच्छा तुम्ही पण रेस्टॉरंटला येता का? म्हणलं अरे मलाही वाटतं की अरे बाहेरचं कधीतरी खावं. आणि मी म्हणत नाही खाऊ नये, पण त्याला पण एक तुम्ही वेळ ठरवा किंवा तुम्ही काही दिवस ठरवा की मी बाबा 2 महिन्यातून एकदा किंवा महिन्यातून मी फक्त 2 वेळाच मी बाहेरचं जेवणार. आणि बऱ्याचदा असंही झालं आहे माझ्या बाबतीत की कामाचा व्याप इतका होता की माझ्याकडं त्यावेळी घरामध्ये मीच स्वयंपाक करायचे आणि कामाच्या व्यापामुळं बाहेरचं फार खाल्लं जायला लागलं. आणि अगदी सुरुवातीला तुम्हाला ते जाणवत नाही. काही एक तुम्ही कंटिन्युअस ते करत गेला की मग तुम्हाला जाणवायला लागतं की हे फार झालंय आणि त्यामुळं तुमच्या तब्येतीवर त्याचा परिणाम होतोय. बरोबर आहे. सो मला हे कुठेतरी जाणवायला लागलं. त्यामुळे ज्यांना मला वाटते स्विगी वगैरे मागवण्याची सवय आहे की तुम्हाला वेळ नाही म्हणून तुम्ही मागवता, त्यापेक्षा तुम्ही एक छान कुकवर इन्व्हेस्ट करा असं मला वाटतं, स्विगीवरून वगैरे मागवण्यापेक्षा. पण मग आता ना आपले ही तरुण मुलं मुली आहेत की ज्यांना वेळच नसतो. म्हणजे आता सकाळी पटकन उठायचं की मग ते काय करतात की दूध घ्यायचं, कॉर्नफ्लेक्स टाकायचं, म्हणजे आपल्यावर जो हा वेस्टर्न इन्फ्लुअन्स आहे, आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी सिरप किंवा काही टाकायचं आणि घ्यायचं, खायचं. तर मग मला अशा काही रेसिपीज सांग, म्हणजे ब्रेकफास्ट आपण म्हणतो ना ब्रेकफास्ट हेवी खावा, तर ब्रेकफास्टमधल्याच हेल्दी, झटपट होणाऱ्या आणि टेस्टी. आता जर तुम्हाला कॉर्नफ्लेक्सच खायचं आहे, पण त्याच्यासाठी आपल्या पारंपरिक पदार्थ काय आहेत, तर तुम्ही मखाणे खाऊ शकता. मखाणे रोस्ट करून ठेवले, फक्त थोडेसे गरम करा, असे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. तुम्हाला त्याच्यासाठी आठवड्यातनं महिन्यातून एकदा वेळ द्यायचा आहे. थोडेसे तुपामध्ये भाजायचे, अगदी वरून थोडंसं भाजून झालं की थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे त्याला असं छान सॉल्टीनेस येतो म्हणून, आणि ते ठेवून द्या. तुम्ही ते मखानेसुद्धा सकाळी असे थोडेसे मुठभर खाल्ले ना तरीसुद्धा इनफ होतात. बरेच जण तर मी ऐकले मखाने दुधात टाकून खातात, पण ते मीठ न घालता खावेत. कारण मग कधी कधी ते आपण म्हणतो की सकाळी सकाळी दुधात मीठ टाकून खाऊ नये असं असतं, कारण बरेच जण चहा चपाती वगैरे खातात. सो त्याच्यावर पण एक वेगळाच आपण एक विषयावर बोलू शकतो. पण तुम्ही मखाने खाऊ शकता किंवा खूप असे पदार्थ आहेत, जसं की राजगिऱ्याचा लाडू पण असतो. मला आठवतंय माझे सासरे उपवास असतो त्यावेळी राजगिऱ्याचा लाडू दुधामध्ये बुडवून खातात, आणि तो मला वाटायचं की काही पण काय, पण ते इतकं छान लागतं चवीला. एकदा ते म्हणले तू स्वतः ट्राय कर, खूप सुंदर लागतं. राजगिऱ्याचा लाडू असेल, गुळामध्ये केलेला असतो, आणि तुम्ही जर सकाळी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे शुगर वगैरे खायचा, तर सकाळी तुम्ही दुधामध्ये बुडवून राजगिरा खाल्ला ना, दिवसभर अगदी पोटभरीचं होतं. शिवाय राजगिरा किती पौष्टिक आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सो ते करू शकता. किंवा तुम्हाला जर गोडच नाही खायचं तर राजगिऱ्याच्या लाह्यासुद्धा मिळतात, त्या दुधामध्ये टाकून बरेच जण खातात.
शिवाय तुम्ही अगदी तुम्हाला दूधच नाही खायचं तर आपल्या मिलेट्सपासून पण वेगवेगळ्या लाह्यांचे प्रकार बाजारामध्ये सहज मिळतात. घरी करायला ते अवघड आहेत कारण प्रत्येक मिलेट ते नीट रोस्ट होतंच असं नाही. ते भट्टीमध्ये व्यवस्थित केलं जातं आणि ते बाजारामध्ये सहज मिळतं. त्यात कुठल्याही प्रकारचं तेल नसतं. तर तसंही तुम्ही खाऊ शकता ब्रेकफास्टला खायचं असेल तर तुम्हाला. किंवा बरेच मिलेट्सचे असे प्रकार आहेत की ज्याच्या लाह्या करून त्याला फोडणी देऊन छान आपण चिवड्याचे वेगवेगळे प्रकार करू शकतो. ते तुम्ही मधल्या वेळेत स्नॅक म्हणून खाऊ शकता. बरंच आहे. नाही, पण एखाद्याला पोटभर असं काहीतरी बनवून खायचं असेल पण झटपट व्हायला हवं. मग त्याच्यामध्ये आपले पारंपरिक पदार्थच मी शक्यतो सांगेन कारण खरं सांगते आपले पारंपरिक पदार्थच असे आहेत की जे खूप कमी साहित्यामध्ये आणि पटकन होतात. उदाहरणार्थ तुमच्याकडे जर पीठ आहेत वेगवेगळी ती मिक्स करा. त्याच्यामध्ये कुठली पण एखादी भाजी किसून घाला, बारीक चिरून घाला. त्याच्यात रोजचे तुम्हाला जे मसाल्याच्या डब्यात असतात ते मसाले घाला. थोडे तीळ घालायचे, त्याचं थालीपीठ करू शकता. त्यात पण खूप व्हेरिएशन्स आहेत बरं का. म्हणजे आता तुम्हाला आपण हे थालीपीठ करतो त्याच्यामध्ये आपण पिठं वापरतो वेगळी. तर तुम्हाला कार्ब्स कमी खायचे आहेत. जर समजा आता हेल्थ कॉन्शियस आहे, तुम्हाला वजन कमी करायचं आहे, कार्ब्स फार नको आहेत, तर मी तरी करते कारण मी डाएट असं प्रॉपर फॉलो नाही करत. पण मी ट्राय करते की आता माझं पूर्वीच्या लोकांचं काम खूप असायचं त्यामुळे ते कार्ब्स खूप कन्झ्युम करायचे आणि त्यांना ते पचायचं. वजन वाढीला ते नव्हते काम करत, ते एनर्जी म्हणून यूज व्हायचं. पण आता आपलं काम तितकं कष्टाचं राहिलेलं नाही आहे. तर मी सकाळच्या नाश्त्याला जर मला करायचं आहे तर मी शक्यतो भाज्या म्हणजे फायबर भरपूर वापरते, त्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर वापरते आणि फक्त ते बाइंडिंगसाठी म्हणून मी 2 चमचे कोणतं पण पीठ ॲड करते आणि मग छान असं थालीपीठ करायचं. एक तर त्याच्यात पीठ फार नसतं त्यामुळं काय होतं ते छान खुसखुशीत होतं आणि चवीला इतकं सुंदर लागतं. मग कोणती पण भाजी घ्या किंवा पालेभाजी ऍड करता येते का याच्यात? पालक पालेभाजी किंवा ॲड मेथी? करता येईल किंवा तुम्हाला जर पाहिजे ना तर आपले स्प्राउट्स असतात ते सुद्धा मिक्सरला थोडे ग्राइंड करा. त्याच्यामध्ये थोडासा ओला नारळ घालायचा, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घाला, लागलं तर त्यात पालेभाजी सुद्धा चिरून घाला आणि थोडेसे मसाले घालायचे, तीळ घालायचे. अगदी पटकन असं छान थालीपीठ थापून तव्यावर घ्यायचं आणि थोडंसं तूप लावून भाजायचं. असं खरपूस भाजलं ना की मस्त लागतं. तूप लावायचं, तेल नाही. तेलही चालेल, तेल चालेल, तूप चालेल, पण थोडं तरी काहीतरी फॅट त्याच्यामध्ये ॲड करायला पाहिजे. कारण मला वाटतं की आपण तूप तेलाला जरा जास्तच बदनाम करतो, पण मला वाटतं की थोडं तरी फॅट आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे त्याच्यासोबत. अगदी म्हणजे असं ओतायचं नाही, पण अगदी त्याला पुसण्यापुरतं लावलं, तुम्हाला जसं झेपतं तसं लावलं तर छान लागतं. किंवा पोहे, शिरा, उपमा. हो, तुम्हाला आता पोह्याचा पण एक छान प्रकार सांगते. आता पोहे तर तसे पण ऑलरेडी भाजलेले असतात. त्यामुळं आपले कोकणामध्ये पण बघ दडपे पोहे दडपे. करतात ज्याच्यामध्ये त्याला काही परतलं वगैरे जात नाही, पण ते थोडे चिवट असतात. दडपे पोहे करता येतील तुम्हाला. किंवा जर एक छान रेसिपी सांगते की पोह्यांचीच. पोहे फक्त भिजवायचे, 10 मिनटं भिजवून ठेवायचे. त्याच्यामध्ये थोडीशी तेलामध्ये हिंग, मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करायची, थोडीशी मिरची आणि कढीपत्ता घालायचा, ते त्या पोह्यांवर ओतायचं आणि मग त्याच्यामध्ये चांगलं असं छान असं मौसूद केलेलं दही घालायचं. असं मस्त दही पोहे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. बघ ना किती सोपं आहे. पोहे धुवायचे, थोडीशी कडल्यामध्ये फोडणी करायची ती आणि दही घालून खायचे. किंवा तुम्हाला असं आंबट नको आहे सकाळच्या वेळी, म्हणजे तुम्हाला वाटते नको मला दही नाही खायचं सकाळी सकाळी, तर तुम्ही कोळातले पोहे पण करू शकता. कोळ म्हणजे नारळाचं दूध, साधं दूध नाही. जे वेगन आहेत त्यांच्यासाठी तुम्ही नारळाचं दूध घेऊ शकता. त्याच्यामध्ये थोडासा गूळ पण घालायचा, चिंचेचा कोळ घालायचा आणि त्याच्यानंतर त्या कोळामध्ये थोडीशी अगदी तशीच फोडणी करायची. तुपामध्ये मोहरी, जिरं, हिंग आणि कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची घालायची. ते त्याच्यामध्ये ओतायचं त्या कोळामध्ये. पोहे भिजवायचे. ते पोहे तसेच भिजवलेले पोहे ताटलीत घ्यायचे आणि जसा लागेल तसा कोळ घालून तुम्ही खाऊ शकता. म्हणजे जर तुम्ही आता वर्किंग आहात आणि तुम्हाला मुलांसाठी कोळातले पोहे करायचे आहेत तर तुम्ही तो कोळ करून ठेवा, पोहे भिजवून जा. मुलांना फक्त सांगा की त्या पोह्यांवर लागेल तसा कोळ घ्या आणि तू खा. असंही करता येतं. खूप चांगले चांगले असे पारंपरिक पदार्थ आहेत जे असे चुटकीसरशी होतात 1-2 मिनिटामध्ये. आता तू मुलांबद्दल बोललीस तर आपल्या मुलांना ना, लहान मुलांना असं डब्यात काहीतरी चटपटीत पण हवं असतं. म्हणजे मला आठवते मी माझ्या मुलीला ना पुरी गाजर आणि काकडी द्यायची. तर ती आता मला म्हणते की आई असं कोणी गाजर काकडी देतं का सकाळच्या डब्याला? आणि मग ती काय करायची, तिच्या मैत्रिणींचं काहीतरी चटपटीत असं एक्सचेंज करून खायची ती. तर तिला रोज गाजर काकडीचा कंटाळा यायचा आणि मी हेल्दी म्हणून तेच द्यायची ना तिला. तर असे काहीतरी असे काही रेसिपीज आहेत का 2-3 की जी लहान मुलांना असं खायला पण आवडेल, छान वाटेल आणि दिसायला पण छान? आता
मुलांना शक्यतो पोळी भाजी द्यावी असं बऱ्याच जणांना वाटतं आणि आजकाल शाळांमध्ये पण सांगितलं जातं की नाही, मुलांच्या डब्यामध्ये भाजी पोळीच असली पाहिजे. पण आता मुलांना कितीही सांगितलं तर मुलं काही ऐकत नाहीत. पण ठीक आहे, मुलांना त्यालाच थोडंसं वेगळं रूप करून दिलं की मुलं आपोआप खातात. उदाहरणार्थ आता आपण बाहेर गेलो, वेगवेगळे रोल्स मिळतात, मुलांना तीच भाजीपोळी रोल्स म्हणून देऊ शकतो. उदाहरणार्थ आता आपली शिमला मिरची आहे घरामध्ये, तर त्याच्यामध्ये थोडंसं पनीर तुम्ही घातलं आणि फक्त काही नाही, थोड्याशा तेलामध्ये आलं लसूण पेस्ट परतायची, थोडासा कांदा परतायचा आणि ते पनीर आणि शिमला मिरची छान असं आधी परतून घ्यायचं, टॉस करायचं आणि मग त्या फोडणीमध्ये टाकायचं. म्हणजे काय, ते आधी पण शिजलं जातं आणि थोडासा एक क्रंच असतो बघ. म्हणजे जेव्हा आपण कोणत्याही प्रकारचे रोल्स करतो त्या भाज्यांमध्ये थोडासा एक कुरकुरीतपणा असतो, तसं थोडंसं क्रंची ठेवायचं ते. त्याच्यामध्ये मग थोडेसे असे म्हणजे मुलांना आवडणारे मसाले, मग आपण सब्जी मसाला वापरतोय कुठला, घरी केलेला असेल किंवा गरम मसाला आहे, कुठला तरी किचन किंग मसाला आहे, जो असा माइल्ड असतो पण चव देतो, तसे मसाले घालायचे, मीठ घालायचं आणि तुमची पोळी असते त्याच्यामध्ये त्याला छान रोल करायचं आणि द्यायचं मुलांना. फक्त थोडंसं त्याला व्यवस्थित पॅक केलं की मुलांना वाटतं चला आईने आज रोल दिला मला मस्त. मग याच्यामध्ये पण तुम्ही व्हेरिएशन्स करू शकता, वेगवेगळ्या भाज्या वापरू शकता किंवा आपण चायनीज पदार्थ करतो त्याच्यामध्ये कोणकोणत्या भाज्या असतात, कोबी असतो किंवा बीन्स असतात, तर त्याला असं छान बारीक चॉप करा आणि सेम अशाच पद्धतीने द्या. मुलांना ते पण आवडेल. फक्त त्यांना ते रोल करून दिलं की खायला सोपं पडतं. त्यांना वाटतं आईने पण मला बाहेर मिळतो तसंच रोल करून दिला. मग अगदीच एखाद्या वेळी मी कधीतरी मुलांना ब्रेड पण देते, कारण मला पर्सनली असं वाटतं की मुलांना सगळ्या गोष्टींची सवय असावी. म्हणजे कारण मी एका फौजीची बायको आहे. आम्हाला माहिती की कधी पण आम्ही बऱ्याच वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये राहिलेलो आहे. जे समोर आलं की ते खा, किंवा कधी कधी असंही झालंय की आमच्याकडे काहीच नाही आहे ना, आम्ही त्याच्यामध्येच काहीतरी बनवलं आणि खाल्लंय. त्यामुळे मला पर्सनली असं वाटतं की मुलांना सगळ्या गोष्टींची सवय असावी. त्यामुळे मग मैदा असेल, कधीतरी महिन्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही काहीतरी मैद्याचं काहीतरी बनवलं मुलांना दिलं तरीही चालतं. तर कधी कधी मी ब्रेड सँडविच पण देते आणि त्याच्यात पण तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन्स करू शकता. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, की एखादा पदार्थ तुम्ही करताय ना, त्याच्यामध्ये तो किती कसा आहे याच्यापेक्षा तो किती तुम्ही व्यवस्थित केला आहे. उदाहरणार्थ आता आपण बर्गर खातो, त्याच्यामध्ये भरपूर बघ तू कच्च्या भाज्या असतात, लेट्यूस असतं किंवा वेगवेगळे, तर ते कशासाठी, तर तो मैदा पचण्यासाठी त्याच्यात फायबर ॲड करावं म्हणून ते असतं. मला वाटते त्या पद्धतीने आपण ते केलं की नक्कीच ते पचायला हलकं होतं. पण आपण भारतात राहतो, शक्यतो जास्तीत जास्त आपला कल आपल्या भारतीय पदार्थांवर असावा असं मला वाटतं. पण कधीतरी चेंज म्हणून मी मुलांना तुम्ही असं पण देऊ शकता वेगवेगळे पदार्थ. आणि मग जर सकाळी काही म्हणजे लोक काय करतात की एग हा त्यांचा मेन असतो, अंडी खाऊन जायची. म्हणजे मी पण लहानपणी आम्ही तेच करायचो. म्हणजे एकदा, कारण भरपूर प्रोटीन्स मिळतात त्याच्यातनं, तर त्या पण काही रेसिपीज तू सजेस्ट करते का? हो, अंड्याच्या पण खूप आहेत. म्हणजे मुलांना कधी कधी रोज तेच बॉइल्ड एग खायचा कंटाळा येतो, कारण त्याच्यावर आपण फार फार तर मीठ टाकतो, त्याला अजून काय ट्विस्ट करणार. तर मी कधी कधी आपण पनीर भुर्जी करतो तसं मी अंडा भुर्जी करते. म्हणजे अंडं उकडून किसायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं त्याला अगदी म्हणजे थोड्याशा तेलात किंवा थोड्याशा म्हणजे उकडलेलं बटरमध्ये, अंड किसायचं. हो, आणि मग त्याच्यामध्ये पण अंडा भुर्जी कशी करतो तसंच तुम्ही किसलेल्या अंड्याला पण छान फोडणी देऊ शकता. त्याच्यामध्ये पाहिजे तर मसाला थोडासा घाला, मुलं तशी पण आवडीने खातात. मग त्याच्यात रोल करून द्या किंवा तुम्ही मुलांना असं आपले पोळीचे टाकोज कसे असतात, म्हणजे टाकोज करतो आपण, पण ते पोळीला फक्त त्याचा आकार देऊन तुम्ही करू शकता. म्हणजे त्याच्यात ते भरायचं आणि नंतर ती पोळी छान भाजून घ्यायची अशी क्रिस्पी होईपर्यंत. मुलं तसं पण आवडीने खातील. मला तर ही आत्ता सुचलेली रेसिपी तुझ्याशी बोलता बोलता. म्हणजे पोळी करून त्याला असं लावायची, ती पोळी छान कुरकुरीत करायची, म्हणजे मुलांना ते आवडेल पण. फ्रेंच टोस्ट. हां, तसंही देता येईल. म्हणजे बऱ्याच आपण त्याला ना हां, म्हणजे कसं खूप वळवायचं काही करता तसं येईल. वळवू शकतो. हो. मग तुला आवडणारी अशा कुठल्या डिशेस आहेत की त्या रेसिपी तुला करायला, सांगायला आणि लोकांना पण आवडतात? मला तर ना सगळंच, म्हणजे आता तू तर बघितलंय, मला कुठलाही पदार्थ शक्यतो कसं होतं ना, आता तर ठीक आहे, आधी तर मला जे आवडायचं तेच मी करायचे, पण आता माझं असं झालंय घरामध्ये जे नवऱ्याला मुलांना आवडतं ते करावं लागतं आणि त्याच्यानंतर जेव्हा मी कामाला येते त्यावेळी बाकीच्यांना कमेंट्स वाचून मला बघायला लागते की आता मला काय करायचंय. सो मला कधीतरी अशी चॅलेंजिंग कमेंट आली बाबा की मला असं प्रॉब्लेम आहे आणि मला तू काहीतरी असं वेगळं सांग, मला तर हे खायचंच आहे. उदाहरण सांगते,
मला एकीची कमेंट आली होती की माझ्या नवऱ्याला इडली सांबार खूप आवडतं, पण त्यांना शुगर आहे त्यामुळं तांदूळ खायलाच नाही सांगितलं आणि माझा नवरा ऐकत नाही. मी म्हटलं तर मी यांच्यासाठी काय करू शकते. तर त्यावेळी मला ज्वारीच्या इडलीची आयडिया सुचली होती. तर मग अशा वेळी मग मी काय केलं, मला वाटलं की चला सोपं काहीतरी बघूयात म्हणून मी ज्वारीचं पिठाचा वापर करून ट्राय करायला गेले. पण पीठ एकदम बारीक असतं त्यामुळे ती झाली चिकट. मी म्हणलं नाही, ही तर आपल्याला काही दाखवता येणार नाही, कारण ती अजिबातच चवीला चांगली नव्हती. मग त्याच्यानंतर मी म्हटलं आपण ज्वारीचं वापरून बघूयात कसं होतंय. मग मी ती ज्वारी गरम पाण्यामध्ये रात्रभर भिजवली, त्याच्यासोबत उडदाची डाळ भिजवली आणि मग दुसऱ्या दिवशी बारीक केली. फक्त मला काय आहे ना, जेवढं होईल तेवढं इन्स्टंट करण्यापेक्षा त्याला ऑथेंटिक करायला आवडतं. सो मी त्याला फर्मेंट पण करायला ठेवलं आणि त्याची इडली केली. तुला सांगते इतकी सुंदर इडली होते ज्वारीची. सो अशा वेगवेगळ्या गोष्टी मला ट्राय करायला खूप आवडतात. ज्यावेळी मला कुणीतरी सांगतं की असं असं प्रॉब्लेम आहे, याच्यावर मला सोल्युशन दे. सो हे मला खूप आवडतं करायला. तू तर ज्वारीचं म्हटलंस म्हणून मी विचारते की मी मध्ये एक रेसिपी बघितलेली की साबुदाण्याच्या खिचडीसारखी ज्वारीची खिचडी, तर ती कशी करायची गं? खरं तर त्याला ज्वारी भिजवावी लागते. म्हणजे मग त्याच्यात एकतर ज्वारी पटकन भिजत नाही, कारण ती खूप कडक असते. ती पटकन भिजत नाही आणि मग त्यामुळं मग ती छान भिजवायची. त्यानंतर कुकरला पण त्याच्या खूप जास्त शिट्ट्या कराव्या लागतात आणि मग त्याला फोडणी द्यावी लागते. मग हे असं करून मग ती ज्वारीची खिचडी तयार होते. मग ते थोडंसं टाईम कन्झ्युमिंग आहे, पण आवडत असेल तर तुम्ही करू शकता त्याला. ती लागते का या खिचडीसारखी? नाही, अगदी सेम टू सेम तशी नाहीच लागणार, कारण ज्वारी ही चवीला पूर्णच वेगळी आहे आणि शिवाय ती कडक आहे. साबुदाणा असा आहे की तो तुम्ही असं गरम पाणी घालून 2 तास भिजवला तरी छान भिजतो. त्यामुळे त्याच्या आणि याच्यामध्ये खूप वेगळा खूप फरक आहे. तुला आठवतंय का की जेव्हा पूर्वी आता किती गावांमध्ये फक्त ही प्रथा ठेवतात की बारशाच्या वेळी घुगऱ्या देतात, ज्वारीच्या घुगऱ्या. पण त्या कोवळ्या ज्वारीपासून केलेल्या असतात. म्हणजे जेव्हा आपण त्याला हुरडा म्हणतो, हुरडा जेव्हा निघतो त्यावेळी ती ज्वारी वाळवली जाते आणि मग जेव्हा बारसं असायचं त्यावेळी मग ती ज्वारी आदल्या दिवशी रात्री भिजवतात आणि इतकं सुंदर लागतं ना ते भिजवायचं आणि सकाळी फक्त मीठ घालून उकडायचं आणि त्याच्यामध्ये ओले शेंगदाणे घालतात. तुला सांगते मला त्या घुगऱ्या इतक्या आवडतात, पण आजकाल ते लुप्त होत चाललेलं आहे. फक्त गावांमध्ये त्या दिवशी पण मी एका जागी गेले, मला तिथे सुद्धा नाही मिळाल्या घुगऱ्या खायला, कारण ते म्हणे आता कोण करतं, सगळीकडेच हुरड्याची ज्वारी ठेवत नाहीत. सो तशी ज्वारी असेल ना तुमच्याकडे, ती हिरव्या रंगाची वाळलेली ज्वारी, तर त्याची खिचडी छान लागू शकते आणि त्या पटकन शिजू पण शकतात. पण आपल्या साध्या ज्वारीचं जर असं अवघड आहे, कारण ती भिजणं, मग ती पूर्ण रात्रभर भिजवायची, ती पण गरम पाण्यामध्ये, मग सकाळी उठून परत इतक्या शिट्ट्या करा आणि मग त्याची खिचडी करा. वेळ असेल तर कठीण आहे. जरूर करा. मग असे काहीतरी मजेदार किस्से आहेत का की बाबा अशी एखादी कॉमेंट आली, मग तू ते ट्राय केलंस, किंवा शूट चालू आहे आणि काहीतरी गडबड झाली? नाही, शूट चालू आहे तेव्हाच नाही, पण मला एक किस्सा सांगायला आवडेल. मला ना, मी आधी खूप काही गोष्टी आहेत, कारण कसं मी लग्न झालं की अगदी एक आठवड्याभरातच मी आणि माझा नवरा आम्ही विशाखापट्टणमला गेलो आणि मग तिथे राहायला लागलो. आणि कसं बेसिक कुकिंग येतं आणि आपला एक कसं असतं ना की जेव्हा आपण कुठलाही पदार्थ करतो त्याच्यासाठी आपल्याला कोणकोणते जिन्नस लागतात हे लक्षात असतं आपल्या, पण त्यासाठी कुठली साधनं किंवा कुठली उपकरणं लागतात हे इतकं आपण बघत नाही. आपल्याला वाटतं की चला हे करूया. तर असंच झालं मला. ते आपण साबुदाणा वाळवणाचे पदार्थांमध्ये बघ एक उपवासाचा चकली केली जाते साबुदाणे बटाट्याची. सो मी म्हटलं चला आपण ती करूयात. माझ्याकडे काही पुस्तकं होती, त्यातनं मी वाचली, आईला पण फोन केला, म्हटलं कसं करायचं असतं काय. सगळं छान मी त्याच्यासाठी रात्री साबुदाणा भिजवला. दुसऱ्या दिवशी मी बटाटे सकाळी उकडले, सगळं छान मळून घेतलं. इतकं पीठ तयार केलं मी, कारण मला त्या चकल्या भयंकर आवडतात. त्या तळून खातात, वाळून वर्षभर टिकतात त्या. आणि करायला गेल्यावर लक्षात आलं की त्याच्यासाठी माझ्याकडे चकलीचा सोऱ्याच नाही आहे. मी म्हणलं मी एवढा मूर्खपणा कसं काय करू शकते. कारण मी अगदीच नवीन, म्हणजे फक्त बेसिक कुकिंग माहिती होतं. सो त्यावेळी डायरेक्ट मग एवढं मोठं पीठ हो. भिजवलंस? आणि ते लक्षातच नाही आलं की आपल्याकडे तो साचाच नाही आहे चकली करण्यासाठी. मग अक्षरशः मी हाताने त्याचे असे सांडगे तोडले, त्याला वाळवलं. पण तू विचार कर, इतका मोठा गोळा आहे, चकल्या गेल्या असं तर अर्ध्या तासात झाल्या असतात, त्याचे सांडगे तोडायला मला 2-3 तास लागले. शेवटी माझा नवरा आणि मी दोघांनी मिळून ते सांडगे केले. सो अशाही गमती झालेल्या आहेत, म्हणजे बऱ्याच आहेत, पण त्यातली एक मला आणि इवन मी आता जेव्हा चकली करत होते, सेम त्याच रेसिपीचा व्हिडिओ मी करत होते, त्यावेळी मी ही आठवण माझ्या ऑडियन्सला पण सांगितली होती. त्यावेळी मला कळलं की माझ्यासारखे खूप आहेत, कारण कमेंट सेक्शनमध्ये मग सगळ्यांच्या कमेंटचा पाऊस, अरे हां आमच्याकडून पण असं झालं होतं. सो अशा गमती होतात. आणि फक्त कुकिंगमध्ये माझा कुकिंग चॅनल आहे, मी एक्सपर्ट आहे म्हणून असं नाही की
माझ्या बाबतीत असं काही होत नाही. होतं, अजूनही होतं बऱ्याचदा असं. हां, तर तू ना म्हणजे मला सांग, की तू मराठी आणि पारंपरिकच का करतेस? तुला काय विशेष त्याच्यामध्ये असं पॅशन का आहे? एक तर ना YouTube चॅनल चालू करताना मला स्वतःलाच असं वाटत होतं, की इतके सगळेजण शिकवतात. मी खूप उशिरा YouTubeवर आल्या 2018च्या पण शेवटी म्हणजे 19 मध्ये म्हटलं तरी चालेल. मला आधी वाटायचं इतके सगळेजण शिकवतायत, मी अजून वेगळं काय शिकवणार आहे असं मला वाटायचं. पण मला माझी बहीण म्हणाली, "नाही अगं, तू कर चालू. तू इतकं सगळं करतेयस तर म्हणजे तू आता शिकली आहेस इतकं सगळं कुझीन, तर काय हरकत आहे करायला?" सो मी ते चालू केलं आणि मग सुरुवातीला मी खूप बेसिक म्हणजे अगदी शूट करा, स्वतःच एडिट करा आणि त्याला ना रेकॉर्ड करून तो व्हॉइस त्या क्लिप्सला लावायचा असं करायचे. सो ते फक्त होतं एक छोटासा व्हिडिओ होता. मी त्याला व्हॉइस ओव्हर करत गेले. हिंदीमध्ये करत होते मी आणि काय माहिती मला ते आवडतच नव्हतं. कितीदा केलं तरी आवडत नव्हतं. एकतर मला हिंदी खूप चांगलं बोलता येतं. कारण मी महाराष्ट्राच्या बाहेर 8-9 वर्ष राहिली आहे. सगळ्या हिंदीच लोकांमध्ये राहिले आहे. त्यामुळं खूप चांगलं बोलता येतं. मी म्हटलं चला हिंदीत करूयात, आपल्याला येतं छान हिंदी आणि करत गेले. पण मला ते आवडायचं ना, जेव्हा मी ऐकायचं तेव्हा आवडायचं नाही. मग शेवटी म्हटलं चला आपलं मराठीत एकदा करून बघूया. मराठीत करायला गेले. अगदी 5-6 वेळा केलं आणि मला वाटलं की हे भारी वाटतंय. सो म्हटलं चला आपण मराठीत करू आणि तो व्हिडिओ पोस्ट केला आणि म्हणून मी मराठीतून सुरुवात केली. आणि शक्यतो कसं असलं, किती पण आपण बाहेर फिरलो असलो तरी आपलं जे मूळ असतं ना, की आपल्याला लहानपणीपासून त्याच पदार्थांची सवय असते, त्यातच आपल्याला जास्त छान करता येतं. त्यामुळं मी शक्यतो पारंपरिक आणि मराठी पदार्थ दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि मला वाटतं की आपले पारंपरिक पदार्थ मग ते भारतातले असो कुठलेही असो, ते खरंच त्या अनुषंगाने तयार केलेले खूप विचारपूर्वक केलेले पदार्थ आहेत ते. दिवाळीमध्येच सगळे हे पदार्थ का केले जातात त्यामागं पण कारण आहे. किंवा पावसाळ्यामध्येच आपल्याकडे श्रावणामध्येच नॉनव्हेज का खात नाहीत, तोच एक का महिना असा आहे की ज्यामध्ये खात नाहीत. कारण त्यावेळी पावसाळा असतो, हवामान बदलत असतं आणि मग असं नॉनव्हेज पचायला जड असतं. त्यामुळे जेव्हा आपण ते खातो त्यावेळी आपल्याला त्याचा त्रास होतो. म्हणून तो विचारपूर्वक घेतलेला कदाचित तो निर्णय असावा किंवा ती एक प्रथा पडलेली असेल. सो हळूहळू ह्या गोष्टी लक्षात येत गेल्या ना की मग त्याच्यातला इंटरेस्ट वाढत गेला आणि म्हणून मी शक्यतो पारंपरिक पदार्थच जास्त दाखवण्याचा प्रयत्न करते. पण आता तू पारंपरिक म्हणते, तर पूर्वीच्या काळी कसं ते पाटा वरवंटा आणि असं ते करून म्हणजे रगडून करायचे आणि आता आपण सगळं मिक्सरवर करतो किंवा मायक्रोवेव्ह वापरतो. पण मग चवीत फरक पडतो का? हो, डेफिनेटली पडतो. आता बघ तुला सांगू का, जेव्हा तू एखादा पदार्थ कुटतेस, कुठलाही मसाला आहे, खरं तर आता काळी मिरी घे किंवा लवंग घे, त्याच्यामध्ये स्वतःचं तेल असतं. आपल्याला ते वरून नाही जाणवत, पण त्यात तेल असतं स्वतःचं आणि त्याचा एक छान फ्लेवर असतो, त्याचा एक छान सुगंध असतो. पण जेव्हा आपण ते मशीनमध्ये करतो किंवा तू मिक्सरवर एखादा गरम मसाला करतेस किंवा कांदा लसूण मसाला तू अशा मशीनमधनं आणलायस की जिथं कट झालेलं आहे. कारण आजकाल जास्त प्रोडक्शन करण्याच्या चक्करमध्ये बरेच ब्रँड्स मशिनरी वापरतात, डंक वापरत नाही. डंक म्हणजे काय, आपण जे कुटून करतो ते. सो तू जर एखादा पदार्थ कुटतीयस तर त्याच्यातनं त्याच्यावर तो जोर पडल्यामुळं ते फ्लेवर्स आणि ते तेल रिलीज होतं. पण जेव्हा तू कट करतेस त्यावेळी ते तेवढे रिलीज होत नाहीत. त्यामुळे डेफिनेटली जेव्हा कोणताही पदार्थ तू पाटा वरवंट्यावर वाटतेस ना, तेव्हा त्या वाटणाला एक वेगळीच चव असते. पण जेव्हा तू ते मिक्सरमध्ये करतेस ती चव त्याच्यामध्ये येत नाही. मग तू काय वापरतेस? नाही, सरिताज किचनमध्ये तू काय नाही, वापरतेस? मी आत्ताची उपकरणच वापरते. कारण मला वाटते की जसा काळ बदलतो तसं आपण पण बदलत गेलं पाहिजे. कारण आत्ता सध्या जर मी पाटा वरवंटा वापरत बसले तर मग अवघड तुझे होणार आहे. फॅन्स काय करणार मग? ते कुठून ते आणणार अवघड आहे. सगळं कारण हे? प्रॅक्टिकली आता सध्या जे मला पण सोपं पडते आणि लोकांना पण जे हवंय तेच दाखवलं तर त्याचा फायदा आहे ना. मी म्हणणार नाही की पाटा वरवंटा आता नाही बंदच करा किंवा काय म्हणतात त्याला की ते प्रॅक्टिकल आहे. तुमच्याकडे वेळ असेल, तुम्हाला खरंच आवडतंय, जरूर करा. मला पण कधी जेवढं शक्य होईल तेव्हा मी उखळामध्ये कुटून करणं. मला आठवतंय जेव्हा मी लहान होते ना, आमच्याकडे मिक्सर नव्हता. तर आई ना शेंगदाण्याचे लाडू करायची, ते कुटून करायची आणि त्याच्यामध्ये ना जर आपण तूप वगैरे न वापरता ते छान बाइंड व्हायचे. पण जेव्हा मिक्सरवर करावं लागतं त्यावेळी थोडंसं तूप घालावं लागतं. कारण मी तेच म्हटलं की त्याच्यातनं तेल रिलीज होत नाही. जेव्हा त्याच्यावर आपण कुटतो त्यावेळी ते तेल रिलीज होतं आणि वेगळ्या तुम्हाला बाहेरून काही ॲड करण्याची गरज पडत नाही. सो त्या गोष्टी वेगळ्या. पण आता आपण जरा प्रॅक्टिकल झालोय, आपल्याकडे वेळ कमी आहे. ते बरोबर आहे. कारण ना आपण जर वेलची पावडर बाहेरची मागवली त्याला एवढा स्वाद नसतो. आणि माझी आई ना पोळपाट लाटण्यावर असं ती वेलची हे करायची आणि त्याला अगदी थोडीशी पुरते. किती छान त्याला स्वाद येतो नाही का? त्यामुळं आत्ता पण बघ मी कधी चहात वेलची घालायची असले ना, मी कधीच पावडर नाही घालत.
माझ्याकडे चहाच्या जसं हे डब्याच्या करते. शेजारीच वेलचीचा डबा आहे. त्याला पटकन कुठलं हां. की एवढूसा त्याचा अर्धी जरी वेलचीतले अर्धे दाणे जरी काढून कुटले ना तरी सुद्धा खूप छान फ्लेवर येतो. पण तेच तू मार्केटमधली आणून डायरेक्ट टाकलीस तर तो येणार नाही, कारण ती ताजी नसते, त्याचा फ्लेवर थोडासा कमी झालेला असतो किंवा मे बी भेसळ असू शकते. मला असे 3 पदार्थ सांग तांदुळाचे केलेले आणि पारंपरिक, आणि त्याच्यासाठी तू कुठले मसाल्याचे पदार्थ वापरतेस किंवा कुठल्या भाज्या वापरतेस? तांदळाचं तर तू घावन करू शकतेस. ते तर कोकणामध्ये म्हणजे ऑल टाईम फेमस आहे. म्हटलं फेमस म्हणण्यापेक्षा तो त्यांचा पारंपरिक पदार्थ आहे. जसं की पश्चिम म्हणजे धिरडी महाराष्ट्रात ना टाकायची असतात हो ती? हो हो पश्चिम महाराष्ट्रात तू जर जातीयस तर तिथे तू कांदे पोहे करशील, कारण तो त्यांचा गो टू फूड आहे. ते म्हणजे काही नाही सुचलं की पोहे करा असं. तसं तू जर कोकणात जाशील तर घावन म्हणजेच आपण काय म्हणतो त्याला, आंबोळी म्हणू शकतो, घावन म्हणू शकतो, आणि त्याच्यासोबत नारळाची चटणी मस्त. पूर्वी खरं तर तांदूळ भिजवून वाटून केले जायचे. म्हणजे तांदूळ भिजवायचे, सकाळी पाट्यावर ते वाटायचे आणि त्याच्या आंबोळ्या करायच्या. अगदी इन्स्टंट होतात, सोडा वगैरे घालण्याची पण गरज नाही, पण ते खूप पातळ करावं लागतं. पण जर आता तुला इन्स्टंट करायचं आहे, भिजवण्याचं तुला वेळ नाही, तर तांदळाचं पीठ घ्यायचं, जे बाजारात पण छान मिळतं रेडीमेड. त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, मीठ घालायचं. असा काय म्हणतात, लोखंडी भिडाचा तवा असतो की नाही, तो असा एकदम गरम करायचा, त्याला थोडंसं तेल पुसायचं आणि ते गरम गरम तव्यावर तू जर ते टाकलं ना, इतकी छान जाळी पडते त्याला. ते हनीकोम असं छान जाळी जाळी दिसते, आणि मग ते भाजायचं. झालं सुद्धा घावण तयार. आणि सोबत नारळाची चटणी, त्याला पण काही शिजवायचं नाही. मिक्सरमध्ये ओला नारळ, कोथिंबीर, थोडंसं आलं, चवीपुरती साखर बॅलन्स करण्यासाठी, तिखटपणा, हिरवी मिरची घालायची, मीठ घालायचं आणि मिक्सरला फिरवलं की मस्त चटणी, आंबोळी तयार. तांदळाचा पदार्थ तयार झाला. बेस्ट. आणि तांदळाचं खरं तर तांदूळ म्हणलं तर मला कोकणातले पदार्थ जास्त आठवतात, कारण तिथलं ते मुख्य अन्न आहे तांदूळ. तर तू आंब्याचं सांदण पण करू शकते तांदूळ वापरून. जसं की आता तू इडली रवा मिळतो, तो तांदळाचाच असतो. कोकणामध्ये करतात त्यावेळी खरं तर तांदूळ बारीक दळून केलं जातं, पण आता जर तुम्हाला तेवढा वेळ नाही आहे तर रेडीमेड इडली रवा मिळतो. त्याच्यामध्ये आंब्याचा रस घालायचा किंवा आंब्याचा पल्प करून घालायचा, त्याला थोडा वेळ भिजून द्यायचं, आणि मग ते 1 तासभर 2 तास भिजलं, तो रवा छान भिजून दिला की मग त्याच्यामध्ये परत घट्ट झालं तर थोडंसं दूध घाला, किंवा तुम्हाला अजून हवं तर थोडंसं पाणी घालू शकता जर तुम्हाला दूध नको आहे तर. त्यामध्येच किंचित मीठ घालायचं, थोडीशी वेलची पावडर घालायची, आणि आपला केक कसा आपण हे हो, करतो हो, हो. तसंही करता येतं, किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही त्याला स्टीम करू शकता. जसं की कोकणामध्ये सांदण म्हणजे कसं करतात, चाळणी ठेवली आहे, त्याच्यावर केळीचं पान आहे, आणि पॅनकेक्स कसे टाकतो आपण तसे ठेवायचे आणि वाफ काढायची. 5 मिनिटात होतं ते, आणि इतकं सुंदर लागतं चवीला त्या तांदळाच्या पिठासोबत. ते आंबा असं त्याच्यात छान मुरलेला असतो, खूप छान लागतं, खूप सुंदर. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही केकसारखं सुद्धा एका मोठ्या डब्यामध्ये घालून स्टीम करू शकता. ढोकळा कसा करतो? ही ढोकळ्याची रेसिपी सांग ना गं, माझं कधीच नीट होत नाही. ढोकळ्याची रेसिपी विचारशील तर पण त्याच्यात मला सोडा आणि जर घालायचं इनो नसलं तर? येस, मी तशी पण रेसिपी शेअर सांग ना. केली आहे. खरं तर जसं आपण इडली करतो, इडलीला काय गं, आपण डाळ आणि तांदूळच तर वापरतो ना, पण त्याला आपण तो फर्मेंटेशनसाठी वेळ देतो, त्यामुळं कोणत्याही प्रकारचा सोडा न घालता आपण छान इडली फुगते. तसं तू ढोकळा पण करू शकतेस. तुला जर ढोकळा करायचा आहे तर रात्रीच तू ताकामध्ये बेसन भिजू घालू शकतेस. रात्रीच भिजू घालायचं, त्याला झाकून ठेवायचं, दुसऱ्या दिवशी ते छान फर्मेंट होतं. जसं तू इडलीचं पीठ फर्मेंट होतं ना, तसंच ते बेसन पण फर्मेंट होतं. सकाळी उठल्यानंतर त्याच्यात तुला आलं, हिरवी मिरची किंवा मीठ घालायचं आहे, ते घालायचं, आणि मग अगदी नेहमीचा ढोकळा कसा तू स्टीम करायला ठेवते तसं ठेवायचं. तो सुद्धा ढोकळा छान होतो. बरेच जण, तू जर गुजराती ढोकळ्याची रेसिपी बघायला गेलीस ना, तर एक गुजराती काकू होत्या, त्या मला भेटल्या आणि त्या म्हणाल्या की हे आत्ता तर तुम्ही इन्स्टंट ढोकळा काढलाय, आम्ही पूर्वी हे पीठ आंबवून पण करायचो. ढोकळ्याची गंमत सांगते, माझ्या नवऱ्याला ढोकळा खूप आवडतो, आणि मला ढोकळा काही पण केलं यायचंच नाही. म्हणजे इन्स्टंट ढोकळा बोलते मी, ते सोडा आणि इनो घालून करतात ना, त्या ढोकळ्याबद्दल बोलते. मला यायचाच नाही ढोकळा. म्हणजे काय माहिती, तो एकतर कच्चा राहायचा किंवा फुगायचाच नाही, चपटा व्हायचा. मी म्हणायचे माझाच असा का होतो. आणि तुला सांगते, तीच रेसिपी आहे जी सरिताज किचनमध्ये सगळ्यात जास्त बघितलेली, जिला ऑलमोस्ट 1.5 करोडपेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. सो मी गेले तिकडे, माझा नवरा म्हणला मला ढोकळा खूप आवडतो, एका पुस्तकात वाचलं, मी ढोकळा करायला घेतला, जमला नाही. माझ्या मैत्रिणीकडे गेलं, तिला छान जमला. मी म्हटलं तुला येतो, मला काय येत नाही, मी सेम करते, मला कळायचंच नाही की काय होतंय. मग नंतर
एकदा मी सुट्टीला आले होते, माझ्या जावेनी केला, तिला पण छान. मला अक्षरशः ढोकळा येणाऱ्यांचा हेवा वाटायला लागला की यांना येतो, मला काय येत नाहीये, माझा का चुकतो. बऱ्याचदा असं झालं. पण आपण म्हणतो ना, मला ती सवयच आहे, नाही ना जमत मग मुद्दाम करा आणि बघा काय चुकतं ते. मग नंतर मग एकदाच मला असं रिअलाईज झालं, मी सोडा लिंबू पितात बघ आपल्याकडे जेव्हा तुमचं पोट खराब असतं, मी तो प्यायला घेतला, पण काहीतरी झालं म्हणून मी त्याला जरा वेळ बाजूला ठेवलं, तर तो पूर्ण इनॅक्टिव्ह झाला तो सोडा. म्हणजे त्याचा ते फेस येतो ना, तो पूर्ण निघून गेला. मी म्हणलं हा ढोकळ्यात आपण हे वापरतो. जेव्हा आता म्हणलं आता पिऊन पण काही उपयोग नाही आहे त्याचा, मी दुसरा तयार करायला घेतला. मग जेव्हा मी परत एकदा ढोकळा करायला घेतला, त्यावेळी मला लक्षात आलं की जेव्हा कोणताही पदार्थ तुम्ही सोडा घालून करता, त्याला जर त्या सोड्याला तुम्ही ॲक्टिव्ह असतानाच हीट मिळाली तर तो त्याचं काम छान करतो. पण जर तुम्ही त्याला तसंच ठेवून दिला आणि त्याला लगेच हीट वगैरे काहीच नाही मिळाली तर तो इनॅक्टिव्ह होतो आणि मग त्याला तुम्ही परत चढवलं तर तो त्याचं काम करत नाही. तेव्हा मला रिअलाईज झालं की माझी चूक कुठं व्हायची. जेव्हा इन्स्टंट ढोकळा करत होते, मी सोडा घालायचे त्या बॅटरमध्ये आणि नंतर मग मी पाणी उकळायला ठेवायचे. मग ते पाणी उकळल्यावर मी त्याच्यामध्ये तो डबा ठेवायचे, तोवर तो सोडा इनॅक्टिव्ह व्हायचा आणि त्याचं काम करत नव्हता. मग मला लक्षात आलं की अशी गडबड आहे. मग तेव्हापासून मला ढोकळा जमायला लागला. मग नंतर मी जेव्हा चॅनल चालू केला, त्यानंतर बऱ्याच रेसिपीज दाखवल्या आणि मग मी म्हटलं चला आता ढोकळा दाखवूयात, आता आपण एक्सपर्ट झालो याच्यामध्ये, आपल्याला कारण पण कळलंय. आणि मी ज्या ज्या चुका मी करायचे ना, मी सगळं व्यवस्थित एक्सप्लेन केलं, असं करा, तसं करा, तसं करा. तुला सांगते ती रेसिपी इतकी व्हायरल झाली होती आणि मला इतक्या कमेंट्स आल्या होत्या की आम्ही एवढ्या वर्षापासून ढोकळा करतोय, आत्ता कळते आमचा ढोकळा का बिघडतो ते. कारण मी जी चूक करत होते ना, ती मी त्याच्यामध्ये एक्सप्लेन केली आणि सगळं व्यवस्थित सांगितलं. सो मला तेव्हापासून कळायला लागलं की जेव्हा तुम्ही चुकता तेव्हाच तुम्ही एखादी रेसिपी छान करू शकता आणि दुसऱ्यांना छान समजावून पण सांगू शकता. मग इथे दुसरं कुठलं पीठ वापरून चालेल? हो, अगं आता तर तुला सांगते, डोसा पण कोणत्याही पिठाचा करू शकतो आपण, ढोकळा कोणत्याही पिठाचा करू शकतो. इवन बरेच जण, मी हिरव्या मुगाचा ढोकळा पण केला आहे. अजून ती रेसिपी लोकांपर्यंत आलेली नाही आहे, पण आहे पाईपलाईनमध्ये, ती तयार झालेली आहे, ती लोकांपर्यंत येईल. असंच फर्मेंट करायचं? हो, सेम टू सेम तुम्ही फर्मेंट पण करू शकता किंवा तुम्ही त्याच्यामध्ये इनो आणि सोडा दोन्हीपैकी काही पण एक घालून इन्स्टंट करायचं तर तसं पण करता येतं. मुगाच्या डाळीचा ढोकळा मी केला आहे, कारण बऱ्याचदा बघ तो पचायला जड असतो, म्हणून बरेच जण म्हणतात नको, पण आवडतो. मग तुम्ही मुगाची डाळ वापरू शकता, फक्त ती थोडी जास्त चिकट असते, त्यामुळं थोडीशी चव आणि टेक्स्चर वेगळं येऊ शकतं. पिवळी की हिरवी? पिवळी, आणि हिरवीचा पण करू शकता. मी आत्ता रिसेंटली हिरव्या मुगाचा ढोकळा केला होता. मी एका पाककृती स्पर्धेला जज म्हणून गेले होते. तिथं थीम होती हिरव्या मुगाचे पदार्थ. आणि तुला सांगते, तिथं एकतर ते ज्येष्ठ नागरिक, त्यांचा एक ग्रुप होता आणि त्या सगळ्या माझ्यापेक्षा खूप मोठ्या होत्या. आणि तुला सांगते, इतके सुंदर हिरव्या मुगाचे पदार्थ त्यांनी केले होते. म्हणजे मी चॅट पडले की मी काय ह्यांना जज करणार आहे, ह्या तर माझ्यापेक्षा किती अनुभवी आहेत. आणि तिथून मी बऱ्याच रेसिपीज घेऊन आले आणि त्यातलाच एक आहे हिरव्या मुगाचा ढोकळा. खूप सुंदर. म्हणजे तो ढोकळा कशाचाही करू, नाचणीचा ढोकळा करतात, सगळ्या मिलेट्सचा मिक्स करून ढोकळा करतात. एकतर त्याच्यात फायबर जास्त असतं, त्यामुळं बघ ते असे चिकट होत नाही. आणि मग ढोकळ्याला तेच तर पाहिजे की चिकट नको आहे. सो तू त्याचा मिलेटचा ढोकळा पण करू शकतेस तू. आणि सेम बेसनाचा करतात तसाच करता येतो. मी नक्की करून बघेन, कसा झाला. आता इडली केली जाते, नाचणीची इडली केली जाते, त्याच्यामध्ये डाळी मिसळून. मग ढोकळा पण अगदी तेच आहे, फक्त ढोकळा एकत्र मोठ्या भांड्यात शिजवला जातो, इडली छोट्या छोट्या अशा साच्यांमध्ये शिजवली जाते. मला सांग, जर कधी तुझ्या घरी पार्टी असली तर तू मेन्यू कसा ठरवतेस? कारण तुझ्याकडनं खूप अपेक्षा असतील ना, म्हणजे कसा ठरवायचा? कारण मला जर असं अगदी 4 लोकांना बोलवायचंय, 10 लोकांना बोलवायचंय, तर सुचत नाही कशा प्रकारचा. कारण आपल्याकडे मराठमोळा म्हटलं तर केवढं तरी करायला लागतं ना घरामध्ये. तो मेन्यू कसा ठरवायचा? म्हणजे एकतर मी याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ केला आहे. जर तुम्हाला इन डिटेल बघायचं ना, तर तू पण, आणि मी सगळ्यांना सांगेन की तुम्ही जाऊन बघा पाहुण्यांसाठी मेनू कसा ठरवावा. कारण मलाही माहिती की मी जेव्हा नवीन होते तेव्हा हा प्रॉब्लेम यायचा, आणि मला येणारे प्रॉब्लेमच मी खरं तर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर आधी गेस्ट कोण आहेत हे बघा. लहान मुलं आहेत, मोठी माणसं आहेत, किंवा त्यांची आवड काय आहे, ते मराठी आहेत का, किंवा कोण आहेत, त्याप्रमाणे तुम्ही मेन्यू बघा. समजा जर मिक्स लोक आहेत, तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, मग कोणी साऊथ इंडियन आहे, कोणी नॉर्थ इंडियन आहे, कोणी मराठी आहे, तर मग स्टार्टर तुम्ही असं छान, तुम्ही एखादं व्हेज किंवा नॉनव्हेज जे आहे ते एखादं नॉर्थ इंडियन स्टाईलमध्ये तुम्ही स्टार्टर करू शकता. जो मेन कोर्स आहे तो तुम्ही काय म्हणतात त्याला, आपला महाराष्ट्रीयन ठेवू शकता, कारण तुम्ही त्याच्यात जास्त एक्सपर्ट आहात. स्टार्टर तर तुम्ही
नॉर्थ इंडियन छान करू म्हणजे कुठले शकता. कबाब वगैरे. येस, कबाब, हराभरा कबाब आहे किंवा पनीरमध्ये पण छान छान खूप वेगवेगळे स्टार्टर्स करता येतात. मिक्स भाज्या वापरून खूप चांगले स्टार्टर्स करता येतात. किंवा तुम्ही सूप करताय, म्हणजे आता समजा उन्हाळा आहे तर सूप करून चालणार नाही, तर त्यामध्ये तुम्ही नंतर काहीतरी छान ड्रिंक ठेवू शकता. म्हणजे जे डिनर नंतर जनरली घेतलं जातं. किंवा जर थंडी आहे तर मग तुम्ही आधी सूप ठेवू शकता, परत जर तुम्हाला काही ठेवायचं नाही आहे तर. सो अशा पद्धतीने तुम्ही आधी बघा की गेस्ट कोण आहेत, लहान मुलं जास्त आहेत का, मग त्यांच्या आवडीचं काही अजून मुलांसाठी काही वेगळं करता येईल का स्टार्टरमध्ये, आणि मग मेन कोर्समध्ये काय करता येईल. खूप भरमसाठ करण्यापेक्षा मला वाटते की मोजकंच पण तुम्ही जर चांगलं प्लॅन करून केलं तर पाहुणे पण खुश होतील आणि तुम्ही पण खुश व्हाल. सो असा छान प्लॅन करता येईल. आणि समजा तुम्ही एखादी भाजी करताय तर त्याच्याबरोबर पोळी जाणार आहे की पुरी जाणार आहे हे बघा. जर तुम्ही भाताचा असा प्रकार करताय की ज्याच्याबरोबर डाळ पाहिजे, मग तुम्ही ते डाळीचा विचार करा. किंवा भाताचा असा प्रकार करताय की ज्याच्याबरोबर डाळ नसली तरी चालेल, किंवा तुम्हाला वाटतं की मला डाळ करायचीच नाही आहे, तर मग कोणत्या प्रकारचा भात करू शकतो की ज्याला डाळ नसली तरी चालेल, मग मसाले भात करता येईल तुम्हाला. सो अशा पद्धतीने तुम्ही छान प्लॅन करू शकता. माझ्याकडे ना एक म्हणजे मराठी नसलेले असे एक यायचे आमच्याकडे मित्र. तर ते म्हणायचे की आम्हाला ना पिठलं भात आणि भाकरी आणि लोणी दे, फ्रेश लोणी असं. तर मला सांग, पिठलं भाताचं काही वेगवेगळ्या प्रकारची पिठल्याचे असे काही प्रकार असतात का? पिठल्याचे पण खूप प्रकार आहेत. खरं तर म्हणजे माझा एक बेसिक आमच्याकडे असं म्हटलं जातं की जे पातळ असतं ते पिठलं आणि जो कोरडा असतो तो झुणका. सो पिठल्याचे पण प्रकार आहेत. आता तुला ना ते कोबड कांदा म्हणून एक नाव आहे, त्याच्यामध्ये ना तव्यावर तो केला जातो आणि खरं तर तो पिठल्याचाच एक प्रकार आहे. त्याच्यामध्ये तव्यावरच फोडणी घालून भरपूर कांदा घालायचा, त्याला परतायचं, त्याच्यामध्ये मिरची पावडर, तुम्ही जो कुठला साठवणीचा मसाला करता तो मसाला घालायचा, आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं, आता पिठल्याला आपण जनरली भरपूर पाणी घालून मग ते बेसन पिठामध्ये कालवून ते फोडणी देतो. ते त्याच्याने गुठळ्या होतात. हो, त्यावर पण तुला सांगेन की काय करायचं ते. तर तो कोबड कांदा कसा करतात, खोलगट तवा घेतला जायचा. पूर्वी बघ तवे असे खोलगट लोखंडाचे असायचे, त्याच्यात थोडंसं तेल, मोहरी, जिरं, कांदा घालायचा, त्याला परतून घ्यायचं छान. मग त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि लसणाचा ठेचा घालायचा. ते परतून झालं की मग त्याच्यामध्ये मिरची पावडर घालायची आणि त्याच्यामध्ये बेसन कोरडंच घालायचं. आधी ते कांद्यामध्ये परतायचं, पण याच्यामध्ये तेलाचा वापर जास्त होतो कारण आपण पाणी घालणार नाही आहोत. मग ते छान परतायचं, बेसन चांगलं परतत आलं की मग त्याच्यावर थोडासा पाण्याचा हबका मारायचा आणि त्याला 5 मिनिटाची मस्त वाफ काढायची. तो कोबड कांदा तयार होतो आणि तो खूप मस्त लागतो. तू भाकरी किंवा पोळीबरोबर पण खायला छान लागेल. तो भाताबरोबर जात नाही कारण कोरडा असतो. पण जर तुला पिठलं करायचं आहे तर तू छान असं गुठळ्या नसलेलं, त्यात पण बरं का, गाठीचं पिठलं म्हणजे गुठळ्याचं पिठलं आणि मऊसूत पिठलं असे 2 प्रकार आहेत. मग कुणी कांदा घालून करतं, आमच्याकडे तर फक्त लसूण आणि मिरची आणि जिऱ्याच्या ठेच्यामध्ये पिठल्याची फोडणी करतात. तेल घालायचं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि लसूण मिरचीचा असा भरपूर ठेचा. ते परतलं की पाणी घालतात आधी आणि मग ते असं बेसन वैरलं जातं, म्हणजे वरून टाकायचं नाही, एका हाताने मिसळत राहायचं, म्हणजे मग त्या गुठळ्या फार होणार नाहीत आणि ते पटापट त्याच्यामध्ये मिसळलं जाईल. पण जर तुम्हाला गुठळ्या आवडतात तर तसंच गुठळ्या ठेवतात बारीक बारीक आणि वाफ काढली जाते. आणि ते ना हलक्या हलक्या आतमध्ये, पण त्याला खूप शिजवावं लागतं, म्हणजे ते गुठळ्या पण आतमधनं शिजल्या जातात पण चवीला छान लागतात. पण जर तुम्हाला एकदम मऊसूत बेसन करायचं आहे तर आधी बेसन पाण्यामध्ये छान कालवून घ्यायचं आणि मग ते पाणी, त्या बेसनाचं जे मिश्रण असतं तेच फोडणीमध्ये घालायचं. मग त्यामध्ये गुठळ्या होणार नाही, तर तुला छान मऊसूत पिठलं मिळेल. एवढंच नाही तर काही जागी ताकातलं पिठलं पण करतात. नागपूरला, तू नागपूरला गेलीस तर तिथं ताकामध्ये पिठलं केलं जातं, हलकं आंबूस चवीचं असतं आणि ते खूप सुंदर लागतं. तुला मेथीचं पिठलं करता येतं, त्याच्यामध्ये तू मेथीची भाजी छान परतून घ्यायची कांद्यासोबत आणि मग त्याच्यामध्ये पाणी घालून वरून बेसन पेरायचं, म्हणजे बेसन पेरणं म्हणतो आम्ही त्याला, आणि ते शिजवायचं. म्हणजे मग तू त्याला थोडासा अजून छान, म्हणजे मेथीची भाजी थोडीच राहिली आहे तर त्याचा पण फ्लेवर त्याच्यामध्ये ॲड होतो. खूप प्रकार आहेत अगं पिठल्याचे, खूप. कुळथाचं पिठलं पण छान लागतं ना? कुळीथाचं पिठलं कोकणात केलं जातं, खूप छान लागतं ते. खूप सुंदर लागतं. यस, कुळीथाचं तर पिठलं मी तर म्हणेन जास्त हेल्दी आहे, कारण कुळीचं तुला माहितीच आहे त्याने कॅल्शियम भरपूर असतं त्याच्यामध्ये. त्यामुळे ते पण आहे. थंडीमध्ये तर खूप आवर्जून करावं कुळथाचं पिठलं, खूप छान लागतं. सगळ्यात जास्त सध्या ना सेलिब्रिटींना काय आवडतं, म्हणजे मी सगळीकडे बघत असते, ठेचा. सांग ना, कसा ऑथेंटिक ठेचा कसा करायचा? त्याच्यात पण ना गाव बदलेल तसं थोडं थोडं ठेच्याचं पण हे बदलतं. आता
आमच्या भागात येशील ना, तुला असा झणझणीत ठेचा तुमचा मिळेल, भाग म्हणजे म्हणजे सोलापूरला. अच्छा, खरं सगळ्यात जास्त तिखट सोलापूर जिल्ह्यातले लोकच खातात. कोल्हापूर नाही. कोल्हापूर हे खरं तर इतकं त्यांच्या इथल्या जेवणाला चव खूप छान असते. त्यांचे पदार्थ मसालेदार असतात, पण खूप तिखट नसतात. पण चव उत्तम असते कोल्हापुरी. पण खूप जास्त तिखट हे सोलापूर जिल्ह्यामध्ये खाल्लं जातं. आता तुला ठेचा सांगायचं झालं ना, तर ते आपली हिरवीगार मिरची असते की नाही, एकदम अशी डार्क कलरची, ती मिरची ठेच्यासाठी खरं तर आमच्याकडे वापरली जाते. तिखट हो, मिरची. एकदम तिखट असते ती. पहिल्यांदा तव्यावर त्या मिरच्या अशा तोडायच्या बरं का, आणि मग थोड्याशा लोखंडाचा तवा, अगदी थोडंसं तेल घालायचं, मिरच्या भाजून घ्यायच्या. त्यानंतर मिरच्या अशा छान पांढरट डाग येईपर्यंत भाजल्या की थोडासा लसूण घालायचा, त्याला पण भाजून घ्यायचं. मग जिरं घालायचं, मीठ घालायचं. बस हे झालं की मग थोडेसे भाजलेले शेंगदाणे त्याच्यासोबतच असे भाजून घ्यायचे आणि खलबत्त्यात कुटायचं. खूप सुंदर लागतो तो ठेचा, पण त्याला कंपल्सरी तेल घेऊन खावं लागतं वरून, कच्चं तेल. म्हणजे मग त्याचा तो असा एकदम जळजळीतपणा असतो तो जाणवत नाही. पण ज्याला सवय असते तोच तो खाऊ शकतात. आणि तुम्हाला जर कमी तिखट हवं आहे तर जी आपली पिवळसर फिक्कट कलरची मिरची असते ना, हिरवट, ती वापरायची. सेम याच पद्धतीने ठेचा करायचा, छान लागतो. फक्त काय, काही जणांकडे शेंगदाणे खूप जास्त वापरले जातात, काही जणांकडे कमी वापरले जातात. शेंगदाण्यामुळं पण मग आमच्याकडे शेंगदाणे कमी वापरतात, कारण मग शेंगदाण्यापेक्षा मिरचीची चव कमी येते ना, म्हणून. तर तुम्हाला जर खूप कमी तिखट हवं आहे तर शेंगदाणे भरपूर घाला, आणि जर जास्त तिखट हवं आहे तर शेंगदाणे कमी घालायचे. आणि त्याच्याबरोबर भाकरी खायची. भाकरी, हो. म्हणजे भाकरी फुगवायची कशी गं? म्हणजे त्याला काय सायन्स आहे? भाकरी खरं तर मी भाकरी ट्युटोरियल म्हणून एक व्हिडिओ अच्छा. केलेला आहे. तू जे विचारतेस ना, ते खरं तर ऑलरेडी अच्छा, सगळ्यांना मला- पडणारे प्रश्न आहेत. हो. भाकरी जर तुला छान फुगवायची असेल ना, तर एकतर ते पीठ चांगलं मळणं गरजेचं आहे. भाकरीचं पीठ आपण पोळीसारखं एकत्र खूप सगळं नाही मळून ठेवू शकत, कारण तिच्यात तिचा चिकटपणा जो पिठाचा असतो ना, तो लगेच कमी होतो. त्यामुळं तू जितकं पीठ चांगलं मळशील, थोडंसंच मळायचं, 2 भाकरीचं पीठ परातीमध्ये घ्यायचं. एक तर तिला काही फार मळायला वेळ पण नाही लागत. ते त्यातलं एका भाकरीचं पीठ चांगलं हातावर मळून घ्यायचं, आणि मग तू जितकं चांगलं मळशील तितकं तिला बाइंडिंग पण चांगलं येतं आणि भाकरी व्यवस्थित थापता येते. भाकरी जर तू एकसारखी थापलीस ना सगळीकडनं, मग ती पातळ कर किंवा जाड कर, ती फुगतेच. की लाटून नाही चालत. हल्ली काही जण लाटतात हो, पोळीसारखी. फुलके पण करतात. मग त्याच्यासाठी तुला उकड काढावी लागते. जसे पण मोदकाला तांदळाची उकड हो. काढतो ना, तसं तू जर समजा आता 2 वाट्या ज्वारी आहे, तर 1 वाटी पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं, अगदी अर्धा चमचा, आणि मग त्याच्यामध्ये उकळत्या पाण्यात ते पीठ घालायचं, मिसळायचं, आणि गॅस बंद करून 10 मिनिटं झाकायचं. म्हणजे काय होतं, त्या गरम पाण्यामुळं भाकरीच्या पिठाला छान चिकटपणा येतो, आणि मग तुम्ही ते लाटून पण करू शकता. मग एक 10 मिनिटांनी चांगलं मळून घ्यायचं, आणि गार झालं तरी चालतं, पण ते पीठ तुम्ही लाटू शकता असं तयार होतं. आणि मग तसे फुलके पण तयार होतात. समजा तुम्हाला जर भाकरी नीट करता येत नाही ना, तर तुम्ही फुलके केले आणि डब्यामध्ये जरी घेऊन गेला ना, तरी पण ते छान मऊ राहतात. फक्त त्याला मग भाजताना थोडंसं तेल लावावं लागतं, म्हणजे तेलामुळं तो थोडासा मऊसर राहतो. किंवा तुम्ही कोरडे भाजू शकता, पण मग गरम गरम खायला लागतील. पण मग आधी आपण तव्यावर हे करून हो, थोडंसं पण करून मग मग ती direct फुलक्यासारखं, गॅसवर. बरोबर. हां, मग डायरेक्ट डायरेक्ट गॅसवर करावं लागतं. एक बाजू भाजून घ्यायची, आणि आपला पोळीचा म्हणजे कणकेचा फुलका कसा आपण भाजतो तसं गॅसवर भाजायचं. पण आजकाल बरेच जण म्हणतात डायरेक्ट फ्लेमवर भाजू नये, त्यातून कुठला तरी गॅस येतो. आता अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या खरं तर किती तथ्य हे माहिती नाही. तसं असेल तर तुम्ही डायरेक्ट तव्यावर दोन्ही बाजूनी भाजलं, कापडाने दाबून अशी रोटी कशी भाजतात राजस्थानी लोक, तसं तर पण चालतं. फुगण्यावरनं मला आठवलं, ते लहानपणी ना असं तर पुरी फुगलेली दिसायची आणि असं वाटायचं कशी काय फुगते. मग नंतर पुस्तक वाचलं की पुरी का फुगते, मग त्याच्यामध्ये ग्लुटन असतं, मग त्याच्यामध्ये स्टीम तयार होते वगैरे. तर मग कळलं की अरे हे सगळ्या जे काय आहे फूड, देर इज अ फूड सायन्स टू इट. हो. तर तुला काय वाटतं, कारण तुझं आता ह्याच्यामध्ये एवढा रिसर्च आहे, स्टडी आहे, की हे सायन्स आहे, म्हणजे अगदी कम्प्लीट सायंटिफिक जर तू रेसिपी केली तर ती होते का जशीच्या तशी, की त्याच्यामध्ये थोडंसं आर्ट आहे, आपलं स्किल आहे? ते शेवटी डिपेंड करतं की तुम्ही कुठला पदार्थ करताय. काही पदार्थांना खूप काही सायन्स वापरण्याची गरज नसेल, की फोडणी दिली की त्याला फार काही गरज नसते. पण जर तू एखादा असा पदार्थ करतेस, आता तू पुरी म्हणालीस, बऱ्याच जण म्हणतात की आमची पुरी फुगतच नाही किंवा तेलकटच होते, किंवा गुलाबजामुन आपण ज्यावेळी करतो त्यावेळी ते तेलामध्ये विरघळतात, तेलात विरघळतात, किंवा रव्याचे लाडू पाकातले करतो त्यावेळी बरेच जण म्हणतात की आमचे लाडू लूज पडतात, किंवा कुणी म्हणतं की इतकं कडक होतं की ते पूर्ण रवा रवाच झालाय त्याचा पाकामध्ये टाकल्यानंतर. याच्या मागे सायन्स आहे.
नावातच आहे पाकशास्त्र, म्हणजे कुकिंग सायन्स. हे नावामध्येच आहे. पाककला पण म्हणू शकतो, पाकशास्त्र म्हणतो, आणि त्याच्यामध्ये शास्त्र पण येतं आणि तुमच्यातले स्किल पण येतात. सो याच्या मागं सायन्स पण आहे आणि तुमच्यामध्ये ते किती स्किल आहे त्याच्यावर आहे. आता मोदक करायचा आहे. मोदक करायला सायन्स काय आहे की त्या तांदळाच्या पिठाला चिकटपणा यावा म्हणून गरम पाण्यामध्ये उकडायचं, म्हणजे त्याला तो चिकटपणा येतो. पण स्किल कुठे आहे? तुम्हाला त्या मोदकाच्या पाकळ्या खरंच छान करता येतात का? त्याच्यासाठी प्रॅक्टिस लागते. सो हे दोन्ही पण आहे, म्हणजे त्याच्यामध्ये शास्त्र पण आहे आणि कला पण येते. तुमच्यातलं स्किल वापरून तुम्हाला ते कळलं, आणि हे प्रॅक्टिसनी येणार आहे. असं नाही की मी आज म्हणले हा सायन्स आहे, मी शिकून पुस्तक वाचलं की लगे मला उद्यापासनं सगळा स्वयंपाक यायला लागला, असं नाही आहे. आता पुरी फुगते का? कारण पुरी, बरं आता पुरीवर येते परत एकदा. पुरीचं काय आहे की फुगतच नाही म्हणून सगळे ओरडतात. पुरी एकतर तुम्ही पुरीचं पीठ घट्ट असावं लागतं. ते खूप पातळ असेल तर मग ती जास्त तळायला तेल जास्त ओढते आणि ती तेलकट होणार, किंवा मग खूप जास्त कडक होते, कारण तिला जितकं तळायला तुम्ही तेलामध्ये ठेवाल तितकी ती कुडकुडीत होणार. सो पुरी थोडीशी, कणिक थोडीशी घट्टच ठेवायची. तिला लाटताना एकसारखं लाटलं ना तुम्ही, म्हणजे बघा काही जणांना लाटता येत नाही, कडेने जाड मध्ये पातळ. मला आठवते आई म्हणायची कडेने लाट, कडेने जाड होतं तुझं, म्हणजे हे आईचे शब्द आठवतात आणि लागतं की हां का बरं एकसारखी लाटली पाहिजे. तर पुरी सगळीकडनं एकतर एकसारखी लाटली गेली पाहिजे. दुसरं म्हणजे तुमचं जर तेल गार असेल, म्हणजे खूप गरम नाही आहे, म्हणजे नीट तापलंच नाही तेल, तर ते काय करतं लगेच त्या कणकेमध्ये शिरायला सुरुवात होते आणि ती पुरी बघ अशी मऊमऊच राहते, कारण तेलच नीट तापलेलं नाही आहे. तिला तो उष्णताच मिळाली नाही ज्यामुळं ती कडक होते. त्यामुळं मग तेल नीट तापलेलं पाहिजे. तेल खूपच जास्त तापलं तर पुरी छान फुगेल पण करपून पण जाईल. त्यामुळे तेल जर व्यवस्थित तापलं असेल ना, पुरी सोडायची, गॅस मोठा करायचा. गॅस मोठा केल्यावर काय होतं, पटकन तिच्यामध्ये ती स्टीम तयार होते आणि पुरी अशी फरकन फुगून वर येते. मग पुरी फुगली की गॅस कमी करायचा आणि मग तळून घ्यायची. हे ना टेक्निक आहे, म्हणजे तुम्हाला ते हळूहळू प्रॅक्टिसनी कळतं. पण तेच जर तेल नीट तापलं नाही, किंवा आता गुलाबजामुन आहे, गुलाबजामुन एकतर असतात खाव्याचे, त्याच्यामध्ये फॅट खूप जास्त असतं. त्यामुळं जेव्हा खूपच तेल गार आहे आणि तुम्ही गुलाबजामुन तळायला सोडले तर मात्र ते तेलात विरघळणार, किंवा गुलाबजामुनमध्ये फॅट खूप जास्त असतं, फॅटमध्ये फॅट टाकलं तर ते एकमेकांमध्ये मिसळणार. मग त्याला बाइंडिंगसाठी तुम्हाला काहीतरी एक बाइंडिंग एजंट पाहिजे. मग त्याच्यामध्ये थोडासा मैदा घातला जातो खव्यामध्ये, आणि मग ते असं छान रगडायचं हातावर, छान त्याला एकजीव करायचं आणि मग तेलामध्ये सोडायचं. त्यात पण मग जेवढा खवा प्युअर असतो तेवढा तुम्हाला जास्त मैदा मिसळावा लागतो गुलाबजामुन करताना. मग तुम्ही गव्हाच्या पिठाचा पण वापर करू शकता ऑफकोर्स, कारण जर तुम्हाला मैदाच अवॉइड करायचा आहे तर, पण होतात छान. पण जर तुम्ही जास्त मैदा घातला तर मग ते कडक होणार. सो हे हळूहळू टेक्निक कळलं पाहिजे. बापरे! आणि एवढा सगळा विचार करायचा. मला तुला एक प्रश्न पडला की हे सगळं, एवढा सगळा विचार करायचा, त्यातलं शास्त्र, त्यातलं कला. पण जनरल मी बघते, म्हणजे आता तू एवढं छान यूट्यूब चॅनल चालवते आणि लाखो बघतात प्रेक्षक. तर एक अगदी बेसिक प्रश्न आहे, सगळ्या बायकांना स्वयंपाकाचा का कंटाळा येतो? कारण अप्रिसिएशन मिळत नाही म्हणून. कारण बघ ना, मला ते रोजच करायचं आहे, मला कुणी त्याचा पगार देत नाही, आणि किती पण आपण म्हटलो आत्ता की आत्ता मला आता मला काय म्हणतात त्याला, मी पण कमावते, माझा नवरा पण कमावतो, लगेच आपल्या दोघांची जबाबदारी होत नाही ना की स्वयंपाक चला दोघं मिळून करू. आपण लहानपणीपासून हेच बघत आलेलो आहे की आपल्या घरामध्ये आई स्वयंपाकघर पूर्ण सांभाळते आणि बाबा बाहेर जाऊन काम करतात. किंवा जर भाऊ आहे तर भावाला कोणी म्हणत नाही बाबा की तू आता चला आता तू उद्यापासून मला कुकर कसा लावायचा हे शिकलं पाहिजेस. हे आत्ता व्हायला लागलंय, पण आपण लहान असताना हे नाही बघितलेलं. त्यामुळं आपल्याला पण ती मेंटॅलिटी झालेली की घरातलं काम ही बाई करते आणि बाहेरचं काम पुरुष करतो. आणि आपल्याकडे ज्या कामामध्ये म्हणजे काय म्हणतात, असं वाटतं की कुकिंगला स्किल्स लागत नाहीत, त्यामुळे त्याला तितकं अप्रिसिएशन पण मिळत नाही. जर मला सांग, तू जर रोज काही करते आणि तुला जर रोज छान कौतुक केलं तुझं, तर तुला त्याचं नाही कंटाळा येणार तितका. आवडेल उलटं. आवडेल की हां चला काल हे म्हणलं होतं ना, उद्या तू उलटं छान नवीन काहीतरी करायला जाशील. पण आता तू म्हणते ॲप्रिसिएशन. आता मी तुला एक माझं एक्झाम्पल सांगते. तर मी जर ठरवलं भेळ करायची, मग ते कांदा कापा, बटाटा हे करा, मग ते चिंचेचं ह्याचं पाणी, तर ते आणि करून मी ती भेळ करणार. मग घरातल्या 4 लोक कोणी म्हणणार हे कमी, कोणी म्हणणार ते कमी. मग त्याच्यापेक्षा मी ऑर्डर केलं तर ते परफेक्ट चवीचं सगळं येणार. म्हणूनच एखाद वेळेस कंटाळा, म्हणजे ॲप्रिसिएशन होत नाही. मग त्याच्यापेक्षा मी जे बेस्ट करतायत बाहेरचं मी त्यांच्याकडूनच घेते. हां, मग ते हेल्दी असेल नाही गोष्ट वेगळी, असं पण एक कारण असू शकेल. हो,
मग तेच तर होतं की कधी कधी ते अप्रिसिएशन मिळत नाही. मग एखादी, आता तू म्हणशील चला तुम्हाला काही करायचं ते करा, मी उद्यापासून करणारच नाही, पण एखादी बोलूच नाही शकत हीच गोष्ट, कारण ती एकत्र कुटुंबात राहतीये आणि तिने किती छान केलं तर चला त्यात काय एवढं, तू रोजच करतेस असं म्हटलं तर मग तिला त्याची इच्छाच होणार नाही. आणि शेवटी काय, तू एखादं काम सुट्टी देऊ शकते, पण खाण्याला पोटाला सुट्टी नाही देता येत ना. मग रोज तेच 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 करायचं, मग कधीतरी येतो कंटाळा. आणि सरिता मला काय वाटतं माहिती, कंटाळा काय येतो माहिती, ते आधीचं सगळं तयारी करा, ते करा आणि त्याच्यानंतरचा पसारा आवरा, त्यामुळे कंटाळा येत असेल नाही का? हो, बऱ्याच जणांचं मी ऐकते बरं का. म्हणजे आता आता उदाहरणार्थ आपण काय म्हणतो, आज खूप कंटाळा आलाय, मग नवरा म्हणतो चल मी आज तुला काहीतरी करतो. अरे तो करतो सगळं, पण तो एवढा पसारा ठेवतो ना, असं वाटतं की त्यापेक्षा मी केलेलं परवडलं असतं. तर बऱ्याच जणींचं असंच असतं की स्वयंपाक करायचा कंटाळा येत नाही, त्यानंतर जो पसारा होतो ना तो आवरायचा जास्त कंटाळा येतो. तर याच्यावर पण खरं तर सोल्युशन आहे की तिथल्या तिथं तुम्ही पटापट सगळं आवरू शकता. म्हणजे आता भाजी कापायची आहे ना, म्हणजे मी जेव्हा कधी असे व्हिडिओज करायचे असते की पाहुण्यांचं, आता एक मध्ये माझे असे ना ऑफ टॉपिक पण असतात, म्हणजे फक्त कुकिंग नाही, रेसिपीज नाही. तर जेव्हा तुमच्याकडे पाहुणे येतात तर कसा मेन्यू ठरवायचा याच्यावर, किंवा आता जर तुम्ही रोजचा स्वयंपाक करताय, मुलांना सकाळी घाईघाईमध्ये तुम्हाला शाळेचा डबा द्यायचा, ऑफिसचा डबा द्यायचा, तुम्हाला ऑफिसला पळायचंय, तर कसं तुम्ही कामाची सिक्वेन्स ठेवली पाहिजे जेणेकरून तुम्हाला ते परत फार बर्डन वाटणार नाही त्याचं आफ्टर स्वयंपाक. तर मग त्यावेळी मी सांगते की एका वेळी एकच काम करा. जसं की तुम्हाला आता नाश्ता करायचा आहे आणि तुम्हाला भाजी पण करायची, दोन्हीचं चॉपिंग पटकन करून घ्या आणि त्या चॉपिंग नंतर जो कचरा असतो ना तो ताटामध्येच जमा करा. एक ताटच घ्या ना, डेडिकेटेड असं कुठलं तरी एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळं ते पील केलेलं चॉप केलेलं सगळं काढायचं, म्हणजे तसंच्या तसं उचलायचं आणि कचऱ्यात टाकायचं. बरेच जण आपण ओट्यावरच काढत बसतो आणि मग असं वाटतं जाऊ दे परत बघू, आणि मग असं करत करत थोडं साठतो आणि मग स्वयंपाक केल्यानंतर त्याचा फार कंटाळा येतो आणि वेळ पण खूप जातो. तर मी सांगते की आधी सगळं एक प्रिपरेशन करून घ्या, सगळं चॉपिंग करा, चॉपिंग झालं ते वापरा, परत सगळं फोडणी मारत बसा, ह्याला एक फोडणी दिली त्याला एक फोडणी दिली, वेळ पण खूप वाचतो. मी खरं सांगते, आपण ना खूप सोप्या पद्धतीने करू शकतो, पण आपल्याला ते माहिती नसतं म्हणून होत नाही. आणि मला आधी वाटायचं की ह्या विषयावर काय व्हिडिओ करायचे, लोकांना हे कळत असेल, पण बऱ्याच जणींना काय झालं की आता म्हणजे जेव्हा त्यांना स्वयंपाक शिकायचा असतो त्यावेळी मग हॉस्टेलवरच राहिल्यात, मग या सगळ्या गोष्टी आईकडून शिकायला मिळाल्या नाहीत, किंवा मग आया पण असतात की त्या म्हणतात की अगं माझ्या मुलीचा असा त्रास, मी तिला कसं सांगू, सो त्याच्यावर काही तू व्हिडिओ करू शकशील का. सो मग हे पण मी केलेलं आहे की म्हणजे स्वयंपाकानंतर पसाराच होऊ नये म्हणून काय करायचं. त्यामुळं मग मला कधी कधी स्वयंपाकाचा पसारा आवरण्याचा कंटाळा येत नाही, तर अख्ख्या स्वयंपाकाचाच कंटाळा येतो. मग यावेळी मात्र मग मी म्हणते की चला आज बाहेरून ऑर्डर करूया. तुला पण येतो म्हणजे कधीतरी? येतो, कारण कसं आहे, जेव्हा मी शूट करत असते ना त्यावेळी मला माहिती की ते माझं काम आहे आणि मला सगळं व्यवस्थित समजावून सांगायचं आहे. त्यामुळे मग ज्यावेळी माझं ते 10 दिवसांचं शूट संपतं त्यावेळी 11व्या-12व्या दिवशी वाटतं की नाही आता बास झालं, आता 2-3 दिवस आराम करू, आणि मग ते 2-3 दिवस मग कंटाळा आलेलाच असतो. पण 2 दिवस झाले ना की मला ती आवड आहे, माझी ती चॉईस आहे की मला हे करायचं आहे, त्यामुळं 2 दिवसांनी आपोआप वाटतं की नाही आता नाही, आता मला करायचंच आहे स्वयंपाक, आणि मला तो खूप आवडीने मी करते. पण मग तू जेव्हा ते शूट करताना करतेस तेव्हा तो झालेला पदार्थ खातेस का? हो, म्हणजे आम्ही सगळे मिळून संपवतो. मग कधी जास्त झालाय तर मग माझ्याकडे ज्या ताई येतात कामाला, मग त्यांच्याकडे आम्ही सगळं छान वाटून ते संपतं मग सगळं व्यवस्थित. नाही, आता तू मगाशी म्हणालीस ना की पुरुष मंडळी म्हणतात तू काही करू नकोस मी करीन, आणि नंतर खूप पसारा करून ठेवतात. पण आपण बघितलं ना तर शेफ्स असतात बघ बरेचसे, ते म्हणजे ते पुरुष असतात, आणि पूर्वापार काय चालत आलंय की बाईनी स्वयंपाक करायचा आणि पुरुषांनी नाही करायचा. पण जे मास्टर शेफ किंवा असे शेफ्स असतात ते मात्र पुरुष असतात. म्हणजे ते घरी स्वयंपाक करत असेल की नाही गोष्ट वेगळी. तर तुला काय वाटतं की म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये कुकिंग स्किल्स जास्त कोणाची असतात चांगली? खरं तर मला असं वाटतं की कुकिंग स्किल्स हे स्त्रियांमध्ये उपजतच असतात, कारण जी ती कुसरीची कामं आहेत बघ, मग ती फक्त कुकिंगमधलं नाही म्हणत मी, मग ती रांगोळी काढायची असो किंवा मग काहीतरी असं छान डिझायनिंग करायचं असो, म्हणजे आता समजा पूर्वी पण बघते विणकाम वगैरे केलं जायचं किंवा काय म्हणतात भरतकाम केलं जायचं, तर त्याच्यामध्ये हात जास्त स्त्रियांचा असायचा. कारण मला असं वाटतं की हे उपजत स्त्रियांमध्ये आहे, मग मेहंदी काढणं असेल किंवा काय, आणि पुरुषांमध्ये ते मी म्हणत नाही की पुरुषांमध्ये नाही आहे, पण ॲज कम्पेअर टू स्त्रिया मला असं वाटतं ते पुरुषांमध्ये कमी आहे, आणि त्यामुळं कदाचित कुकिंग हे
पूर्वापारपासून स्त्रीलाच करायचं असं कुठेतरी तो कॉन्सेप्ट आलेला असावा. आणि बघ ना आता तू म्हणतेस की आधी बघ खूप पूर्वीपासून मेल शेफ्स आहेत जे प्रोफेशनल हो. काम करतात. महाराज असायचे घरी. येस, हां. मग ते लग्नामध्ये पण बघ आचारी असणार तो पुरुष असणार. मला असं वाटतं बरं का की पूर्वी आता आपण एक स्त्री म्हणून जेव्हा तिला बाहेर पडायचंय मग तिला किती चॅलेंजेस होते फिजिकली म्हणशील तर. मग तिला पिरियड्स असतील किंवा मग ती प्रेग्नन्सीचं असेल, इतके सगळे प्रॉब्लेम्स आहेत. मग त्यावेळी त्याच्यावर सोयीसुविधा नव्हत्या पूर्वी, किंवा तिला कुठे बाहेर जायचंय 2 दिवसासाठी तर पूर्वी हे शक्य होतं का? कारण तितक्या सोयीच नव्हत्या. म्हणून कदाचित म्हणजे हे माझं मला असं वाटतं की तो एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालं होतं की बाबा स्त्रियांना जर असे प्रॉब्लेम आहेत आणि त्या सोयीसुविधा बाहेर नाही आहेत तर घरातली जबाबदारी ही स्त्रियांनी घेतली असावी आणि बाहेर जे काही काम करायला जायचं हे पुरुषांनी करावं, ही एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग होती. पण आता असं राहिलेलंच नाही. आता आपण जरी बाहेर गेलो, आता मी इकडे मुंबईला आली आहे तुझ्याकडे, पण मी छान आले, मला अगदी काही प्रॉब्लेम आला तर मोबाईल आहे, मी पटकन फोन करते आणि असं जे काय आहे ते सगळं. त्यामुळं मग आता पण तीच मेंटॅलिटी राहिली की स्वयंपाक बाईनेच करायचा आणि बाहेरची कामं पुरुषांनी करायची. त्यामुळं पूर्वी बाहेरी आचारी म्हण किंवा मोठ्या मोठ्या रेस्टॉरंट्समधले शेफ्स म्हण हे पुरुष होते आणि स्त्रिया त्या ॲज कम्पेअर टू पुरुष स्त्रिया फार नव्हत्या. पण आता तसं नाही आहे. आता बऱ्याच स्त्रिया पण प्रोफेशनल लेवलवर पण ॲज अ शेफ म्हणून पण काम करतात. मग तुला आवडतं का 5 स्टार किंवा मिशेलिन स्टार असं आहे का तुला काय? मी फार असं कधी तो एक्सपिरियन्स केलेला नाही आहे. 1-2 वेळाच फक्त मला तो एक्सपिरियन्स आहे. पण आवडेल मला, कारण वेगवेगळ्या गोष्टींमधला एक्सपिरियन्स घ्यायला काय हरकत आहे. आणि फक्त मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं. आता आपण बघ आपल्या इकडे कसं आपल्याला जे आपण पारंपरिक जेवण करतो त्याच्यामध्ये लोणचं असतं, कोशिंबीर असते, पोळी असते, भात असतं, वरण असतं, किंवा भाज्या असतात 2 प्रकारच्या, परत पापड, लोणची, इतकं सगळं असतं. आपल्याला अशी सवय. आता इतकं सगळं रोजच्या रोज नाही केलं तरी बेसिकली आपल्याला पोळी, भाजी, वरण, भात आणि एखादं तोंडी लावणीला काहीतरी असतं. पण तिथं जेव्हा आपण जातो ना अशा काही रेस्टॉरंट्समध्ये जिथं बघ एवढीशीच डिश असते, मला कधी कधी प्रश्न पडतो की ही पुरते का? पोट कसं भरणार? सो मला ते एकदा जाणून घ्यायचं. मी एकदा ते प्रयत्न करणार आहे पण जरूर. पण तुला म्हणजे दुसरी try कुठली करणार. क्युझिन्स आवडतात का? म्हणजे म्हणजे मराठी सोडून मला- लेबनीज म्हणा, मेक्सिकन म्हणा. हो, असं. म्हणजे मी Chinese. कधी कधी ट्राय करते. चायनीज पण बघ आता आपण आपल्या भारतातलं चायनीज खाल्लं तर ते आपल्याला आवडणार, पण तू ॲक्च्युअल तिथे जाऊन खाल्लंस ना तर तुला नाही आवडणार, कारण ते खूप माइल्ड असतं. कारण मी एकदा कुठेतरी मी युकेला होते त्यावेळी मी तिथलं नूडल्स खाल्ले होते. मला ते अजिबात आवडले नाहीत. म्हणजे ते एक चायनीज रेस्टॉरंट होतं, प्रॉपर चायनीज, आणि मी तिथं नूडल्स खाल्ले. मला ते अजिबात आवडले नाहीत कारण ते खूप माइल्ड होते, एकदम असे पांढरे. आलं लसूण नव्हतं. आपल्या इकडे आलीस तर त्याच्यामध्ये तुला ते एकदम असं रेड कलरचं असं छान भरपूर तेलबिल असलेलं बघायला मिळणार. सो ते थोडंसं आपल्या भारतीयांना आवडेल त्या पद्धतीने तयार केलेलं आहे. त्यामुळं चायनीज आपल्या इकडचं आवडतं, आपल्याला तिकडचं नाही आवडणार. मला ना तुला अजून एक विचारायचं आहे. आता मी जर कधी रेसिपी करायला लागले ना तर ते बघून मी अगदी हे एवढं घालायचं 1 टीस्पून असं, आणि मी 100 वेळा चव घेऊन बघते तेव्हा कुठे ती परफेक्ट होते. आणि माझी आई त्या अक्षरशः म्हणजे अगदी अंदाजे घालतात आणि तरी परफेक्ट होतात. तो एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा असतो की त्यांनी कधीही ती रेसिपी केली तरी ती नेहमी तशीच होते आणि माझी प्रत्येक वेळेला वेगवेगळी होते. तर काय चुकत असतं? त्याच्यासाठी ना ती सवय, म्हणजे सतत आपण त्याच्यामध्ये असतो, किंवा तो कुकिंग सेन्स म्हणतो ना आपण, ती करतानाचा. आता पदार्थ करताना फक्त प्रमाण असणं महत्त्वाचं नाही आहे. आता तुला डोसा करायचा आहे. डोसा करताना तुला माहिती आहे की मला 3 वाट्या तांदूळ घ्यायचे, 1 वाटी डाळ घ्यायची, थोडे मेथी आणि पोहे घालायचे आणि ते भिजवायचं, फर्मेंट करायचं, आणि मी डोसा करणार. पण ते पीठ तुमच्याकडे असलं तरी पण बऱ्याच जणांना बघ आयतं पीठ असलं तरी डोसा नीट करता येत नाही, कारण त्याच्यामध्ये ते टायमिंग असणं, तो तवा नीट तापणं, किंवा ते पसरताना काय करायचं, ते किती पातळ आहे, किती घट्ट आहे, हे टेक्निक तुम्हाला कळलं ना की तुम्ही प्रत्येक वेळी तो पदार्थ अगदी त्याच पद्धतीने कराल. आता उदाहरणार्थ डोसा सोड, तो साऊथ इंडियन आहे, फोडणी द्यायची आहे तुला. तू जर फोडणी दिली आणि तेल नीट तापलंच नाही तर ती मोहरी उडणार नाही, किंवा तेल खूप जास्त तापलं तर ती करपून जाणार, आणि ती मोहरी बघा पण थोडीच का घालतो, कारण ती खूप स्ट्रॉंग फ्लेवरची असते. मग ती थोडी असून पण ती स्ट्रॉंग चव देते ना, मग ती जर नीट तडकली नाही किंवा ती कच्ची राहिली तर डेफिनेटली तुझी भाजी आज जर तेल जास्त तापल्यामुळं करपली आहे फोडणी, उद्या जर कच्चं राहिलं म्हणून जर ती कच्ची राहिली तर रोज वेगवेगळ्या चवी येणार, आणि एखाद्या दिवशी खूपच तू परफेक्ट केलंस सगळं
तर ती चव वेगळी राहणार. त्यासाठी प्रॅक्टिस आणि तो सेन्स पाहिजे आणि तो प्रॅक्टिसनी येतो. आणि काही जणांना ना बघून कळतं ह्याच्यात मीठ कमी आहे. ते कसं ग? मला ना जेव्हा मी नवीनच लग्न झालं होतं, माझी एक मैत्रीण आली होती. ती म्हणाली, तुला माहिती आहे का, माझे सासरे हॉलमध्ये बसून सांगतात, आज भाजीमध्ये मीठ नाही घातलं वाटतं. मी म्हणलं, हे कसं? तर म्हणे त्यांना वासावरून कळायचं की भाजीमध्ये मीठ नाही आहे. मी म्हणलं, आपण पण ट्राय करू. आणि खरं सांगते, मीठ नसलेल्या भाजीचा वास वेगळा येतो आणि मीठ असलेल्या भाजीचा वास वेगळा असतो. म्हणजे तो कुठलाही पदार्थ असू दे. आणि जेव्हा भाजीमध्ये मीठ नसतं त्यावेळी त्या भाजीला तर्री येत नाही किंवा खूप कमी येते. जेव्हा तू मीठ घालतेस त्यावेळी त्या भाजीला तर्री पण छान येते. म्हणजे आपण म्हणतो ना तर्रीच्या भाज्या किंवा काही असं झणझणीत करायचं आहे, तर हा पण फरक असतो. आणि हे तुम्हाला हळूहळू कळतं प्रॅक्टिसने. म्हणजे तर मला आधी तो कॉन्सेप्टच माहीत नव्हता की वासावरून पण मीठ आहे की नाही हे कळतं. मी जेव्हा ट्राय करायला सुरुवात केली तेव्हा मला फरक जाणवायला लागला. म्हणलं एकदा न टाकता बघू कसा येतोय, एकदा टाकून कसा येतोय, आणि मग ते हळूहळू मी शिकले. छान. खूप काय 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 कळलं मला. आणि काय चुका कशा होतात, कसं करायचं. तर आपल्या तर या गप्पा चालूच राहतील. आता आपण एक रॅपिड फायर करायचं का? करूया. तर आता ना, म्हणजे आता तू तर एक्सपर्ट आहेस, तुला काहीही सांगितलं तर तू पटकन त्याची रेसिपी सांगशील. तर आपण ना एक एक असा कुठला तरी आयटम किंवा इन्ग्रेडियंट निवडूया आणि त्याच्यातनं पटकन काय करता येईल. म्हणजे जर तुला एखादी समोर एक गोष्ट ठेवली तर त्याचं तुला तर खूपच छान सुचेल आणि मला जो काही थोडाफार एक्सपिरियन्स आहे काय माहिती, कदाचित एखाद्या वेळी तू अजून छान सांगशील माझ्यापेक्षा. तर तो आपण गेम खेळूया का? चालेल, चालेल ना? मजा येईल उलट मला. मजा येईल ना? ते एक एक इन्ग्रेडियंट सांगतील. मग पहिले तू सांगणार का मी सांगणार? तू सांग आधी. मी ना, म्हणजे मग तू छान असं मग तुला तर मी आधी सांगेन. नको मग नको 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 मी आपलं काहीतरी साधं सांगणार. परत कारण मी मग काही- तुला वाटेल, अरे हिने तर असं नाही, सांगितलं मला तर मी असं काही काय वाटणार नाही. सांगू? उलट तुझ्यावर प्रेशर येईल. मी साधं काय सांगितलं, अरे बापरे आता मला काहीतरी वेगळं सांगायला लागेल. मी एवढी फेमस सेलिब्रिटी आहे. नाही, असं काही नाही. कुकिंग, कदाचित तुला एखादा पदार्थ माझ्यापेक्षा जास्त छान माहिती असू शकतो. आणि मी जरी आता हे चॅनल आहे म्हणून कदाचित माझ्यापेक्षा छान तू एखादा पदार्थ अजून छान सांगू शकतो. नाही, मला एवढं एक्सपोजर नाहीये. पण खेळूया का गेम हा? नक्की. चालेल. सोम सांगतोस एक एक? सोमनी एक लिस्ट बनवली, मला सुद्धा काही माहित नाहीये. तर त्यांनी सांगितलं की मी सांगीन, म्हणजे बरं. जे पटकन मला सुचेल ते, किंवा मी म्हणजे आपण बघितलं. दोघी अनभिज्ञ आहोत. अनभिज्ञ. चालेल, सुरू Start? करूया. येस. पहिलं आहे जांभूळ. जांभूळ आईस्क्रीम. जांभूळ आईस्क्रीम, जांभूळ कुल्फी पण करता येईल मला. आणि आपण जांभळाची पट्टी करू शकतो. मी ना कोकणामध्ये विकत घेतलं होतं एकदा जांभळाची पट्टी. त्याची रेसिपी सांगू शकते मी. म्हणजे माझ्या अंदाजाने मी सांगते, कारण ती कोकणी आहे त्यामुळं मी कधी केली नाही. पण माझा अंदाज, कोकणामध्ये काय करतात, जांभळाचा गर काढून थोडा शिजवतात, कारण त्याला थोडंसं बाइंडिंग यावं म्हणून. ते शिजवायचं, जसं आपण आंब्याची पापड करतो ना आंब्याचे, तसं जांभळाचा गर काढायचा, शिजवायचं, थोडंसं काळं मीठ घालायचं आणि त्याचं एका कन्सिस्टन्सीला आलं की ते पसरवायचं आणि त्याला कोमट झालं की कापायचं. त्या जांभळाच्या पट्ट्या मिळतात, त्या खूप छान लागतात आणि असं छान स्टोअर करून ठेवलं की महिना टिकतात. मस्त. खूप शक्यतो छान. डायबिटीज असणारे लोक ते खातात जांभूळ. तुला काय वेगळं सांगण्याची गरज मी नाही. म्हणणारच जांभूळ. दुसरं आहे मखाणे. मकाणे, खजूर असं मिक्स करून त्याचं आईस्क्रीम बनतं. किंवा तू स्मूदी करू शकते मखाण्याची छान. म्हणजे थोडंसं छान ते आईस्क्रीमचे जे आहे तसं स्मूदी करता येते. पण मी तुला सांगेन मखानाचा असा इझी गो, तुला आईस्क्रीम पण करायची गरज नाही. मी आत्ताच शेअर केला थोड्या दिवसांपूर्वी. थोडंसं एकच चमचा तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये चिरलेला गूळ घालायचा आणि त्याला थोडंसं 2 चमचे पाणी घालून ते गूळ पातळ करून घ्यायचा. गूळ असा उकळायला लागला की त्याच्यामध्ये ते आधी मखाने भाजायचे बरं का, आणि मग ते भाजलेले मखाने त्या गुळामध्ये घालायचे. गॅस बंद करायचा. गूळ त्या मखाण्याला छान कोट झाला की त्यांना ताटामध्ये पसरवायचं. तुला कॅरमल मखाना खायला मिळेल गुळापासून वाव. केलेला. किंवा तुला गूळ नकोय ना, तू असं चॉकलेट पण करू शकते. डबल बॉइलिंग मेथडनी चॉकलेट मेल्ट करायचं, त्याच्यामध्ये मखाने घालायचे भाजलेले कुरकुरीतवाले आणि ते पसरायचं. गार झालं किंवा फ्रीजमध्ये 10 मिनिटं सेट केलं की ते चॉकलेटचा मखाना पण मिळेल. मस्त. बेलफळ. चटणी. कवठ, बेलफळ चटणी. म्हणजे. बेलफळाचं रायतं करता येतं किंवा चटणी पण. मलाही चटणी सुचली, कारण बेलफळ म्हणजे ते कवठाचं सालाची. फॅट. हो. म्हणजे त्याचं ते वरचं कडक आवरण काढायचं. ते आतमध्ये जो पल्प असतो कवठाचा,
त्याच्यामध्ये त्याला थोडंसं असं मॅश करायचं, त्याच्यात गूळ घालायचा, थोडं काळं मीठ घालून त्याला शिजवायचं. असं पण खाता येतं कच्चं, कारण बेलफळ ते आपण असंही खाऊ शकतो, पण तू शिजवलंस तर ते छान टिकतं. रताळं. हो, माझी आई करते. रताळ शिजवून घ्यायचं, त्याचे काप करायचे आणि मग उपासाला त्याचं तुपामध्ये अ, रताळ्याचे काप, खोबरं आणि थोडी साखर घालून असं करायचं. रताळ्याचे गोड काप ते गूळ घालून वगैरे शिजवतात. तसेच तू तिखट काप पण करू शकते रताळ्याचे, जसं आपण बटाट्याचे करतो ना तसे. किंवा तुला पाहिजेच तर आपण रताळ्याच्या घाऱ्या पण करू शकतो. घाऱ्या म्हणजे रताळ्याच्या पुऱ्या. कणकेमध्ये किंवा तुला उपवासाचं करायचं आहे ना, तर राजगिऱ्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ मिसळायचं, त्याच्यामध्ये उकडून मॅश केलेलं रताळं घालायचं, त्याला मिसळून घ्यायचं आणि छान पुऱ्या करायच्या. खूप छान लागतात. आणि चिप्स पण. हो, रताळ्याच्या चिप्स पण करता येतात. हो, आणि खूप छान लागतात ते. तर असे हलके गोड आणि वरून असं ते मसाला वगैरे घातलेलं असतं, मस्त लागतं. सॉल्टी आणि गोड. शेवग्याच्या शेंगा. सूप. कढी. शेवग्याच्या शेंगाची कढी पण छान. तू सूपची रेसिपी सांग ना मला तुझी वाली. हो, मग त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये शेंगा टाकायच्या, मग त्याच्यामध्ये आयदर तुम्ही जिरं किंवा ह्याची फोडणी टाकायची, ते खूप उकळायचं आणि मग ते शेंगा बाहेर काढायच्या आणि त्याची साल काढून तो पल्प त्याच्यात टाकायचा आणि मग ते प्यायचं. खूप छान लागतं आणि मला आवडतं कारण ते खूप हेल्दी असतं. हो, मी तर कुकरमध्ये करते सूप खरं तर. म्हणजे त्याच्यामध्ये सगळं टाकायचं, शिट्ट्या करायच्या, त्याला गाळून घ्यायचं आणि ते सूप उकळून. खरं तर माझ्या सासूबाई सूपचे प्रकार खूप छान करतात. त्यांनी मला शेवग्याचं सूप दिलं होतं. आणि कढी म्हणशील ना, तर आपण जशी आपली दह्याची कढी करतो तशी शेवग्याची पण करायची. म्हणजे तुपामध्ये आधी फोडणी द्यायची, त्याच्यात शेवग्याच्या शेंगा छान अशा परतून आधी शिजवून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये दह्यामध्ये पाणी आणि बेसन घालून मिसळलेलं ते मिश्रण घालायचं आणि त्या उरलेल्या शेंगा त्या कढीसोबत शिजवायच्या. खूप छान लागतात. बापरे, किती रेसिपीज झाल्या आपल्या इतक्यात. कारलं. कारल्याची भाजी. कारल्याचे कुरकुरीत काप पण छान होतात आणि ते तळून पण करता येतात आणि न तळता, किंवा तुम्ही एअर फ्रायरमध्ये करू शकता, हेल्थ कॉन्शियस. तर कारल्याचे काप, कारल्याला आधी थोडंसं कापांना मीठ लावून ठेवायचं बिया काढून आणि मग ते मीठ थोडंसं स्क्वीज करून ते काप काढायचे. आपलं बेसन असतं त्याच्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे घालायचं, त्यात ते बुडवायचं आणि एकतर डीप फ्राय करू शकता, किंवा तुम्हाला जर शॅलो फ्राय करायचं तर मग कारल्याला फक्त मसाला लावा डायरेक्ट आणि कोरडं बेसन घालायचं त्याच्यावर आणि मग शॅलो फ्राय करायचं. कारण खूप ओलं नसेल तर मग शॅलो फ्राय करायला सोपं पडतं. फणस. फणसाचं सांदण तू सांगितलंस ते. कारण मी खाल्लंय ते कोकणात खूप. हो, खूप छान लागतं फणसाचं सांदण. यावेळी आपल्या दोघींचं सेम झालंय. मी पण फणसाचं सांदणच म्हणणार होते. किनोवा. मी ना घरी किनोवाचं सिझलर्स करते. म्हणजे भाताच्या ऐवजी किनोवा घालायचा आणि व्हेजचं कटलेट करायचं आणि बाकी रेसिपी तीच. वाव, नाईस. मला तुझ्याकडनं नवीन रेसिपी मिळाली आहे, मी शेअर करेन किनवाची रेसिपी. मी एकतर किनवाची खूप भाज्या घालून खिचडी करते, किंवा मला डोसे पण करायला आवडतात किनवाचे. म्हणजे सेम टू सेम असंच, किनवासोबत कोणती पण डाळ घालायची भिजायला, सकाळी त्याला बारीक वाटून घ्यायचं, फर्मेंट करायचं आणि डोसे करायचे. खूप छान होतात किनवाचे डोसे. कोकम. कोकम सरबत. सोलकढी. आणि शेवटचं कच्ची हळद. म्हणजे आंबे हळद. नाही, कच्ची हळद म्हणजे ओली हळद. ओली साधीच हळद, पण ती अजून वाळवलेली हा, नाही मग ती अशी. ओली हळद आणि आलं यांचं लोणचं खूप छान होतं, लोणचं. लिंबू वगैरे टाकून. बरोबर. ओल्या हळदीचं फार फार तर लोणचंच लोणचं, आपण हा. करतो. सो शेवटचं आपण झालं. same सांगितलं. छान, खूप मजा आली. इतकं सुंदर काय काय मला शिकायला मिळालं. आता मला असं वाटतं माझा आता परफॉर्मन्स चांगला होईल किचनमध्ये तुझ्यामुळे. नाही ग, शेवटी कसं आपापली प्रत्येक गोष्टीमध्ये एक्सपर्टी असते आणि आपल्याला जे चांगलं जमतं त्यामध्ये आपण काम करतो. सो तू पण तुझं काहीतरी एक वेगळंच काम करते कॉस्मेटॉलॉजीमध्ये. त्यात मला काही एक याच्यातलं एवढंसं सुद्धा नॉलेज नाही आहे. फक्त बेसिक जेवढं येतं तेवढंच बस. हे आपण आधी पण बोललो होतो. सो तुझी एक्सपर्टी आहे, ती माझी एक्सपर्टी वेगळी आहे आणि मला वाटतं आपापलं एक्सपर्टी घेऊन आपण पुढे गेलो ना की बस एवढंच तर पाहिजे. आणि कुकिंग म्हणाल तर खरं तर हे स्किल म्हणण्यापेक्षा मला असं वाटेल की ती नीड आहे, त्यामुळे ती प्रत्येकाला आली पाहिजे. अगदी आपलं पोट भरता येईल एवढी तरी कमीत कमी. खरंय खरंय, अगदी खरंय. सरिता, तू इकडे आलीस त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. खूप मजा आली, खूप छान गप्पा झाल्या आणि आज मला खरंच छान वाटलं. म्हणजे माझे केवढे तरी क्वेरीज तू सॉल्व्ह केल्यात. हे का होत नाही, ते का होत नाही, आणि मला पण जरा आता कुकिंगमध्ये इंटरेस्ट आलेला आहे.
मला पण आवडेल तुझ्या हातचं जेवायला यायला एकदा. माझ्या हातचं म्हणजे कारण- मी असं म्हणायला पाहिजे, मला सरिताच किचनमध्ये एकदा येऊन अरे तू तुझ्या कधी पण हातचं ये. खायला. तू आता मला- त्यात असं काही स्पेशल नसणार आहे, हं. पण जेव्हा मी तुझ्या हातचं खायला येईल ना, चालेल. कारण तू माझेच व्हिडिओ बघून करशील ना काहीतरी. त्यामुळे आता मी ढोकळे वगैरे तर नक्की ट्राय करणार आहे. नक्की कर. नक्की. काही आता अडलं की तुला फोन करणार आणि विचारणार, "अगं, ही रेसिपी मला सांग." अरे फक्त कधी पण. माझं म्हणजे कसं हेल्दी पाहिजे, हम्म. शुगर नाही, फॅट जास्त नाही असं. त्यामुळे तुला ते तू तर करत असशीलच ते. प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन शोधूया आपण, जर काही मिळालंच नाही तर. थँक्यू सो मच. मजा आली. खूप गप्पा झाल्या. Yes, खूप मजा आली मला पण. थँक्यू. तर प्रेक्षक हो, आज सरिताबरोबर एक वेगळाच काहीतरी पॉडकास्ट झाला. मला स्वतःला खूप मजा आली आणि आम्ही दोघी ते असं म्हणतात ना, की दोघी जणी त्या किचन, रेसिपीज, डिशेस आणि त्यात सुद्धा थोडंसं हेल्दी, थोडंसं टेस्टी, त्यामुळे मजा आली. म्हणजे आमच्या दोघींच्या गप्पा रंगल्या असं म्हणायला काय हरकत नाही, नाही का? तर त्यामुळे तुम्हाला सुद्धा खूप आवडल्या असतील या गप्पा. तुम्हाला सुद्धा जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही जरूर लिहा, विचारा. सरिता नक्कीच उत्तर देईल कॉमेंट्समध्ये. हे का जमत नाही, ह्याचं काय ट्रिक आहे, ह्याचं काय रहस्य आहे, वगैरे वगैरे. प्रतिक्रिया लिहा, तुमचे विचार आम्हाला कळवा. आणि एपिसोड नक्कीच आवडला असेल, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असंच कुठल्या तरी छान गेस्ट बरोबर सर्व काहीमध्ये.